मान्यवरांच्या हस्ते व्यासपीठावर दीपक प्रज्वलन तथा महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन झालेले आहे. यानंतर आपण वळूया स्वागत समारंभाकडे. तर आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य माननीय प्राध्यापक डॉक्टर एस पी वाक्सर यांचे स्वागत करण्याकरता डॉक्टर प्राध्यापक सचिन कोटीकर सरांना आमंत्रित करतो. यानंतर आजच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले प्राध्यापक डॉक्टर बीबी तायडे सर कला शाखा प्रमुख तथा मराठी विभाग प्रमुख यांचे स्वागत करण्याकरता प्राध्यापक डॉक्टर अशोक बिर्ले सरांना कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माननीय डॉक्टर उमेश गोडेश्वर सर यांचे स्वागत करण्याकरता प्राध्यापक नंदावरे सरांना आमंत्रित करतो. तसेच आजच्या कार्यशाळेचे आयोजक तथा अर्थशास्त्र विभाग प्रमुख माननीय डॉक्टर प्राध्यापक नन्नावरे सर यांचे स्वागत करण्याकरता मी बोचे सरांना म्हणतो. मी पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचे व प्राध्यापक वर्गांचे शब्दशः सुमनाने स्वागत करतो व आजच्या कार्यक्रमाचा सुरुवात तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्याकरता प्राध्यापक डॉक्टर एम के नन्नावरे सर यांना आमंत्रित करतो. धन्यवाद. आज एक दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळा संशोधन पद्धती या विषयावर अर्थशास्त्र विभाग व आय पी सी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोजित केली आहे. या आयोजित कार्यशाळेचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे सन्माननीय उपप्राचार्य प्रोफेसर एस पी वाक्सर तसेच या कार्यशाळेला उद्घाटक म्हणून लाभलेले मराठी विभाग प्रमुख व कलाशाखा प्रमुख डॉक्टर बी बी तायडे सर तसेच या कार्यशाळेला पर्सन म्हणून या ठिकाणी लाभले आहे प्राध्यापक डॉक्टर उमेश भाऊराव घोडेश्वर सर. त्याचबरोबर आय पी सी चे कोऑर्डिनेटर प्राध्यापक मुंगी माटी सर. या कार्यशाळेला महाविद्यालयातील सर्व उपस्थित प्राध्यापक वर्ग विभाग प्रमुख स्वागत करतो. आणि या कार्यशाळेचा काही उद्देश किंवा जे रिसर्च पर्सन आपण बोलावले आहे त्यांचा परिचय करून देणे या ठिकाणी मी बसतो. परंतु तत्पूर्वी आपण पाहूया की संशोधन पद्धती म्हणजे काय. तर याचा आपण थोडक्यात अर्थ बघितला तर संशोधन पद्धती म्हणजे पत्र व तत्वे शोधण्यासाठी चिकित्सा किंवा परिश्रम होतो. आणि कार्यशाळा घेण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे संशोधन पद्धती या विषयाचा अभ्यास करताना काही वेळा विद्यार्थ्यांची भावना अशी असते की या विषयाचा आम्हाला आज उपयोग होणार आहे. संशोधनाच्या किंवा त्यांना नवीन ज्ञानाच्या शोधात काम करण्याची संधी उपलब्ध व्हावी तसेच
Hello, sir. I was clearly I quit the Kami yang
झोपडपट्टी जळून भस्म झाली. दुपारी कालची दुपारची गोष्ट आहे. सिलेंडर हे झाला उद्या एकामेकाला झोपडपट्टी कसं आहे घराला घर लागून राहते. यात नाही ना काही म्हणजे भस्म होऊन जाईल. एका घरचा एक पेटला पण पुरा त्या एरियात एवढे वेगवेगळ्या 100 घर जवळपास भस्म झाले म्हणते ना. मोठी गोष्ट आहे ना 100 घर म्हणजे. त्यानंतर सरांनी वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये 20 पेक्षा जास्त
त्याची पत्नी वडसे तुम्ही विचार तर सांगलो म्हणे काय झालं धन्यवाद जेवण जर जा ना यायला मस्त पन्हा बनवून जा पन्हा इकडे गेल्यावर उसाचा रस्ते दहा मध्ये काम भारी उसाचा रस दहा रुपया मध्ये काम भारी म्हणजे कसं तेवढा प्रोटीन चालला जात आदरणीय उपप्राचार्य बाक्सर तसेच कलाशाखा प्रमुख प्राध्यापक डॉक्टर विलास लाडे सर यांना बोलताना सरांचा मोबाईल आहे वेट पाहिजे त्याला थोडं नाही तो कोर कोण आला त्याला दिसणार आहे. यानंतर वेळेचा कुठल्याही प्रकारचा विलंब न करता आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आलेले प्राध्यापक डॉक्टर उमेश गोडेश्वर सर आजच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले प्राध्यापक डॉक्टर व्ही तायडे सर कला शाखा प्रमुख तथा मराठी विभाग प्रमुख यांना मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याकरता आमंत्रित करतो. तशी लाईन नाही आहे, पूर्ण महाविद्यालयात लाईन आहे, पण हेच थोडस काहीतरी वायरिंग जडल्यामुळे इथं लाईन नाही, काम सुरू आहे. म्हणजे प्रमुख पाहुण्याचं मार्गदर्शन ऐकण्यापूर्वी मी थोडक्यात उद्घाटकीय भाषण करतोय. खरं म्हणजे तसं बसणं असंही आहे, पण तरी आपल्याला थोडा वेळ बसावं लागेल आणि लगेच लाईन येईल, नाही आली तर आपल्याला थोडीशी दिशा बदलावं लागेल. सर थोडस पाहून घ्यायचं नसेल तर आपण हॉल थोडासा बदलून देऊ, असं आपण करू. जर येत असेल तर पाहून घेऊ, कारण पूर्ण तसंच विद्यार्थ्यांना आणि सर्वांना बसणं कार्यक्रमात शक्य होणार नाही. आज प्रथमतः महाविद्यालयामध्ये आपल्या एक संशोधन पद्धतीवर
म्हणजे रिसर्च मेथॉडॉलॉजीवर अर्थशास्त्र विभाग सर आवाज येत नाहीये एक मिनिट सर वो नहीं मिला बोया मैं वहां के जो पार्टिसिपेंट है मैडम ते स्टे इधर ठेवला ना डायस वर जो मोबाईल ठेवला त्याचा अनम्यूट करा बरं त्याला सगळं कोटेकर सर तुमचा माइक अनम्यूट करून तिथे ठेवा ना स्टेज जवळ कोटेकर सर आता जिथे ठेवला होता ना तिथेच ठेवा माइक अनम्यूट करा फक्त त्याला अनम्यूट केला ना ए नंदवरे सरांच्या त्याला अनम्यूट करा सांगा सगळ्या पार्टिसिपेंटला विनंती आहे की त्यांनी आपला माईक म्यूट ठेवावे मधामधात बोलू नये मैडम ये म्यूट हो गया ये अनम्यूट चाहिए ना ये है ना अनम्यूट ही है ना नहीं पर इस पे आवाज नहीं आ रही ना क्या ये चाहिए ये पास में रखना है वो पास में रखना है मग त्यांनी आपलं संशोधन क्षेत्रात एक नाव कमावलं त्यांनी पीएचडी केली डॉक्टरेट पीएचडी केली आणि संशोधन क्षेत्रात अविरत त्यांचं काम सुरू आहे अनेक प्रकारच्या कार्यशाळा ते घेत आहेत या रिसर्च मेथॉडॉलॉजी मध्ये जवळजवळ त्यांचे 100 निबंध पब्लिश झाले आहेत नॅशनल इंटरनॅशनल अशा प्रकारचे एक बहुआयामी व्यक्तिमत्व इथं आज आपल्याला आणि संशोधन या विषयावर ते बोलणार आहे त्याच्या परिचय एम के नंदवरे यांनी आपला सविस्तरपणे दिलाय असं त्यांचं मोठं काम आहे मला आनंद आहे की ते आपल्या महाविद्यालयाचे माझे विद्यार्थी आहे आणि त्याही पेक्षा आनंद आहे की ते माझे विद्यार्थी आहे त्यांना मीही शिकवलं आहे जेव्हा जेव्हा ते काम करत होते कोणतंही काम एम एच असेल डॉक्टरेटच असेल पोस्ट डॉक्टरेटच असेल तेव्हा सातत्याने ते माझ्यापर्यंत यायचे मला ते विचारायचे त्याला सांगायचं की डॉक्टर तुम्ही करत राहा पुढे जात राहा अनेक प्रकारच्या त्यांच्या अर्जावर त्याचा मी साक्षीदार आहे आणि आज या फील्डमध्ये ते अतिशय मोठे झाले आहेत त्यामुळे आम्हाला अतिशय त्याचा स्वार्थ अभिमान आहे आणि हा रिसर्च मेथॉडॉलॉजीवर ते बोलायला आले म्हणजे संशोधन कार्यपद्धतीवर बोलायला आले आणि प्रत्येक जण आता आपले प्राध्यापक संशोधन करताय पीएचडी करताना पीएचडीचं महत्व काय या बाबीची आपण माहिती आहे पीएचडी करतो म्हणजे नेमकं काय करतो मला हे सांगायचं आहे की आपलं चिंतन पाहिजे आपलं मनन पाहिजे आपण जेव्हा प्रत्येक जण आज पीएचडी करतोय तर पहिले पीएचडी म्हणजे काय संशोधन म्हणजे काय ते कशा पद्धतीचं करायला पाहिजे याचे पहिले तुमचे कन्सेप्ट क्लिअर पाहिजे जर तुमचा कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर तुम्ही त्यामध्ये वाटचाल करताय आणि मग तुम्ही संशोधन करता डिस्कवर करत नाही रिसर्च करता म्हणजे डिस्कवर्ड आणि रिसर्च याच्यामध्ये
एक फरक आपल्याला जाणवला पाहिजे आणि त्या दिशेने आपण वाटचाल केली पाहिजे की आपण रिसर्च करतो. मग रिसर्च करताना आपल्याला काय केलं पाहिजे त्यासाठी रिसर्च मेथॉलॉजी हा अत्यंत महत्वाचा विषय. तुम्ही बॅट देसाल तर जवळजवळ रिसर्च मेथॉलॉजी जवळजवळ 30% प्रश्न म्हणजे 30 मार्काचे प्रश्न त्याच्यामध्ये असतात. आणि पीएचडी जर करायची रिसर्च करायचं असेल तर संशोधन क्षेत्र अत्यंत महत्वाचं आहे. एमएच्या एमएससीच्या विद्यार्थ्यांनी याची आवर्जून दखल घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला रिसर्च करायची असेल तर प्रथमतः मी सांगेल की तुम्हाला विषयाची निवड महत्वाची आहे. ज्या विषयात तुम्हाला रिसर्च करायचं आहे ज्या विषयात तुम्हाला पीएचडी करायची आहे जवळजवळ 15-10 वर्षापासून आम्ही रिसर्च मध्ये वाटचाल करतोय. अनेक प्रकारच्या रिसर्च मध्ये आरआरसीमध्ये आम्ही सामोरे गेलोय. अनेक लोक प्रश्न विचारतात की तुम्ही विषयाची निवड कशी केली आम्हाला सांगता येत नाही. आम्हाला गाईड सांगतात विद्यार्थी येतात की सर मला पीएचडी करायची सर विषय सांगा म्हणजे तुम्हीच विषय सांगा तुम्हीच सांगा आणि सर थोडस पाहून घ्या पण तुम्ही काय पाहा. माझं म्हणणं आहे की विद्यार्थ्यांनी संशोधन करताना प्रथमतः गाईडवर येताना विषयाची निवड केली पाहिजे. विषयाचं महत्व त्यांना समजलं पाहिजे आणि मग त्यांना वाटचाल करून गाईडवर यायला पाहिजे. आता विषयाचे महत्व त्याचे उद्दिष्ट हे लक्षात घेतले पाहिजे. ऑब्जेक्टिव्ह विषयाचं ऑब्जेक्टिव्ह काय आपल्याला काय साध्य करायचं आहे हे त्याला माहित असलं पाहिजे आणि त्या मेथॉलॉजीने आपण केलं पाहिजे. संशोधनाची आवश्यकता व महत्व तुम्ही जे आपण संशोधन करताय त्या संशोधनाचं भावी काळात काय आवश्यकता आहे त्याचं काय महत्व आहे आणि ते संशोधन कशा पद्धतीचं करायचं आहे हे प्रत्येकाला ते माहित असलं पाहिजे आणि ती दिशा घेऊनच आपण पुढे गेली पाहिजे. तुमचं हायपोथेसिस असलं पाहिजे की मला हे करायचं आहे म्हणजे संशोधन कर्त्याची दिशा हे पक्की असली पाहिजे तर तुम्ही संशोधन क्षेत्रात वाटचाल करा. जर तुम्हाला संशोधन क्षेत्रात वाटचाल करायची असेल तर तुमचा हायपोथेसिस पक्का असला पाहिजे. अनेक आमच्या महाविद्यालयातले विद्यार्थी आमचे विद्यार्थी पीएचडीचे संशोधक संशोधन करताय त्यांचं गृहितक हे पक्क असलं पाहिजे आणि संशोधनाची व्याप्तीही त्यांना माहित असली पाहिजे की संशोधनाची व्याप्ती काय आणि त्याच्या मर्यादा काय स्कोप ऑफ प्रॉब्लेम या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहित असतील प्रथम दर्शनी तर तुम्ही त्या दिशेने वाटचाल करा आणि संशोधनातील वेगळेपण तुम्हाला शोधून काढता आलं पाहिजे. जर तुम्ही संशोधन करताय सायन्सच्या बाबतीत तर फारच जर तुम्ही सायन्स बाबतीत जर एखादा विषय निवडला तर त्या विषयाचं महत्व त्याचे उद्दिष्ट आणि त्याचं वेगळेपण तुम्ही काय शोधताय आणि म्हणून ते तुमच्या विषयात सगळं आलं पाहिजे. आणि अशा प्रकारचं जर तुम्ही वाटचाल करत गेले तर तुम्हाला एखादं चांगलं संशोधन करता येईल. सविस्तर तुम्हाला थोडेफार सांगतीलच. आता संशोधन पद्धती म्हणजे काय रिसर्च मेथॉलॉजी भरपूर बोलते मी काही बोलणार नाही पण तरी संशोधन पद्धती म्हणजे काय संशोधन पद्धतीचे काही प्रकार असतात. काही वर्णनात्मक आहे काही तुलनात्मक आहे काही ऐतिहासिक आहे काही समाजशास्त्रीय आहे काही मानसशास्त्रीय आहे आणि अशा प्रकारचं काही वैज्ञानिक संशोधन पद्धती आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीचा विचार करता आणि कसं करता या दिशेने तुम्ही वाटचाल केली पाहिजे. मित्र आता भविष्यात जर तुम्हाला काम करायचं असेल संशोधन पद्धतीवर तर अनेक प्रकारचे अडथळे तुम्हाला येतात. अनेक प्रकारच्या अडथळ्यांना जर तुम्हाला पार करायचे असेल त्याच्यावर मात करायची असेल तर तुम्हाला ही संशोधन पद्धती रिसर्च मेथड माहीत पाहिजे तर तुमचा विषय पुढे जाऊ शकतो. आताच मुक्ती माझी आरआरसी झाली. मी आरआरसी करताय त्या 3 महिन्यात 3 विद्यापीठात गेलो आणि आरआरसी समोर थांबलो. आता नवीन आरआरसी मध्ये एक प्रश्न आला एक त्यांनी आम्ही सर्व आमचे विषय मांडले त्यांच्यापर्यंत गेलो तर त्यांनी सांगितलं की तुम्ही रिसर्च मेथॉलॉजी पद्धतीनं हे करून आणला का. काय म्हटलं नवीन काय नाही ही रिसर्च मेथॉलॉजी भारतामध्ये या सर्व विद्यापीठामध्ये एक मान्यता झाली आहे आणि इथून म्हणजे जर पाले अमरावती पासून तर दिल्लीच्या विद्यापीठापर्यंत एकच विद्यापीठात रिसर्च मेथॉलॉजी नुसार तुझे विषयाची निवड करून तो तुमचा सिनॉप्सिस असावा. आम्ही म्हटलं तर आतापर्यंत तुम्ही सांगितलंय नाही रिसर्च मेथॉलॉजी पद्धतीने पाहिजे ते म्हणत नाही. मग त्यांनी आम्हाला इंग्रजीत एक कागद दिला सर थोडेच वर्ष इंग्रजीत एक कागद दिला की हे इंग्रजी हे त्यांनी 14 दिले होते. हे 14 आम्ही जेव्हा त्या कमिटीच्या समोर गेलो तेव्हा त्यांनी आमच्या समोर 14 कागद पुढे ठेवला आणि त्यांनी पहिला प्रश्न विचारला की या पद्धतीने तुमची रिसर्च मेथॉलॉजी तुमचा सिनॉप्सिस आहे का. आम्ही म्हटलंय की नवरदेव गौऱ्यावर आला सगळंच काही झाला तुम्ही आता कपडे बदलाल पांढरेच कपडे घालून या असं शक्य होईल का. नाही
आम तुम्हाला हे शक्य राहील आम्ही जे आमच्या परंपरागत पद्धतीने रिसर्च पेपर एक केला आहे मग त्यांनी मुदत दिली की हा कागद घ्या त्याचे मुद्दे पहा रिसर्च पेपरचे काय आहे ते पहा आणि त्यानुसार 10 तारखेच्या आत नूतन देशपांडे माहिती आहे की नूतन पत्राने 10 तारखेच्या आत की त्यांनी त्या पद्धतीने सादर केले नसते तर त्यांनी ताबडतोब त्या पद्धतीने आपले सिनॉप्सिस सादर करावे म्हणजे माझा भाव अडचणी कसं येतात पण आता त्यांना 10 तारीख दिली या पुढच्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की आता तुम्हाला संधी आहे तुम्हाला जर संशोधन करायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही करा आणि म्हणून संशोधनी काळाची गरज आहे आणि काळाची गरज म्हणून अर्थशास्त्र विभागाच्या वतीने रिसर्च मेथॉलॉजी ही कार्यशाळा इथं संपन्न होत आहे तर याकरता अतिशय मी सांगेन की महाराष्ट्रातील तज्ज्ञ महाराष्ट्राचे तज्ज्ञ आहे एक छोटे अर्थशास्त्रज्ञ अकोला जिल्ह्यातले अतिशयोक्ती होणार नाही की उमेजी वडील अतिशय म्हणजे मूर्ती लहान पण कीर्तिमान असं व्यक्तिमत्व आज आपल्या या कार्यशाळेला अनुप उपस्थित म्हणून मागे उभे लाभले मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आपले अभिनंदन करतो आणि आजच्या या कार्यशाळेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो धन्यवाद आजच्या कार्यक्रमाला लाभलेले आयक्यू एससी विभागाचे समन्वयक प्राध्यापक युटी पाटील सर भौतिकशास्त्र विभाग प्रमुख यांचे स्वागत करण्याकरता मी प्राध्यापक गजानन तायडे सर यांना आमंत्रित आजच्या या आपल्या एकदिवशीय कार्यशाळेला प्रमुख पाहुणे तसेच रिसोर्स पर्सन संसाधन व्यक्ती म्हणून लाभलेले प्राध्यापक डॉक्टर उमेश घोडेस्वार सर रिसर्च काउन्सिलर इन ह्युमॅनिटीज ऑल सब्जेक्ट श्री शिवाजी कॉलेज अकोला प्रमुख यांना मी यानंतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याकरता तसेच कार्यशाळेचे पाहुणे पाठवून देण्याकरता आमंत्रित मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन देशमुख साहेब श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे सर्व कार्यकारी आणि श्री शिवाजी कला मंडळाचे विज्ञान महाविद्यालयाचे आचार्य आपले गुरु आणि मार्गदर्शक डॉक्टर सुनील पांडे सर आजच्या कार्यक्रमाचे आपले मार्गदर्शक आणि उपाचार्य डॉक्टर श्रीवास्तव या कार्यक्रमाला उद्घाटन करून लाभलेले डॉक्टर पी व्ही कायडे सर फॅकल्टी ऑफ एड आणि उपस्थित सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी मला आज या विषयावर बोलण्यासाठी बोलवलेला आहे तो विषय माझ्यासाठी तरी नवीन करता तरी काही विद्यार्थ्यांसाठी असू शकतो आपली स्थिती मी एक संशोधक जरूर जाणत आहोत की आपल्या मनामध्ये प्रश्न असतील प्रिडिक्शन असतील सगळ्या प्रकारच्या प्रमाणामध्ये आपल्याला का कार्यक्रमामध्ये उपस्थिती जास्त वाढवायला पाहिजे म्हणून आपल्याला काही मिळणार आहे म्हणून प्रकारांचे असेल बीएचा असेल एमएचा असेल किंवा मला यातून काय तुम्हाला जरूर काही मिळेल आणि सॅटिस्फॅक्शन देऊन जाईल एवढं मला खात्री देतो बघा मित्रांनो सध्या जे युग आहे ते युग बदलते युग आहे सध्या सरांनी आपल्या उद्घाटनीय भाषणामध्ये म्हटलं की सर
चंद्रकांत गोपाळराव विद्यापीठानी ऍट द टाइम ऑफ इंटरॅक्शन ऑफ मायावरला त्यांना काही मुद्दे दिले आणि त्यांचा सिनॉप्सिस हा एका विशिष्ट चौकटीत असायला पाहिजे असं सांगितलं. हे जे काही नवीन बदल विद्यापीठाने युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन करू पाहते ती का करू पाहते आणि संशोधनाचा दर्जा का करावी असल्याचे देशामध्ये भारतासारख्या देशामध्ये सुमार आहे याकडे देखील मी काहीतरी प्रश्न निर्माण करेल जरूर. आणि आपण एक चांगलं उत्कृष्ट संशोधन म्हणून आपण कसं करायला पाहिजे मी नेहमी माझ्या संशोधन विद्यार्थ्यांना सांगतो. मी अमरावती विद्यापीठांतर्गत 7-7 रिसर्च सेंटरला हाच विषय गेल्या 5 वर्षापासून शिकवितो आणि त्याअंतर्गत मी नेहमी माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही कपाटातलं संशोधन करू नका. तुमचं संशोधन हे तुमच्या मार्गदर्शकाने संशोधन इथपर्यंत मर्यादित करू नका. त्याच्या पक्षांच्या उद्धावल्या पाहिजेत, ते समाजाच्या कामासाठी पळायला पाहिजे. आणि त्यामुळं या संशोधनाच्या संदर्भामध्ये जो थोडासा तांत्रिक भाग आहे आपला जरुरी आहे आणि आजच्या लेक्चर मध्ये आपल्याला जो पाहायला मिळणार आहे तो नेमका काय आहे. एक महत्वाचं म्हणजे या रिसर्च प्रक्रिया अंतर्गत या संशोधनामध्ये आपण आजच्या टॉपिक मध्ये नेमकं जे पाहणार आहोत तीच फाईल पीडीएफ होती. महत्वाचे मुद्दे आहेत मी मला प्रत्येक कार्यक्रमाला सांगावं वाटतात. या अंतर्गत आपल्याला संशोधन म्हणजे काय आपण नेहमी संशोधन आणि शोध याच्यामध्ये गल्लत करतो किंवा गोंधळून जातो. संशोधन ही जी प्रक्रिया आहे ती डिस्कवरी आणि इन्व्हेन्शन पासून पूर्णतः वेगळी आहे हे मला इथं सांगावं वाटतं. हे मलाच नाही तर हे वैज्ञानिक संशोधन देखील ते सांगतं. एखादा शोध जेव्हा नव्यानंच लावला जातो जो जगामध्ये अस्तित्वातच नाही आहे त्याला इन्व्हेन्शन किंवा डिस्कवरी म्हटलं जातं. मात्र संशोधन जे आहे ते कंटिन्युअस चालणारी प्रोसेस आहे. संशोधनातून निर्माण झालेले जे शोध आहेत ते अजून परिपक्व होत असतात. याला एक चांगल्या उदाहरणाने समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल की ज्या अंतर्गत न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला आणि शोध लावल्यानंतर वरून ऍपल खाली पडतो एका विशिष्ट उंचीवरून वस्तू खाली पडते हा साधा शोध जेव्हा लागला ते इन्व्हेन्शन होतं. आणि त्यानंतरच्या अनेक संशोधकांनी जे शोध लावले त्या गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांताच्या आधारावर ते सगळे संशोधने होती. त्यामुळे जेव्हा कोणी एखादा विद्यार्थी संशोधक किंवा मार्गदर्शक मला म्हणतो की माझा जो विषय आहे तो विषय हा नवीन आहे या अगोदर कोणी केलेला नाही आहे आणि मला कुठल्याच प्रकारचं रेफरन्सेस विदाउट सायटेशन मला रिसर्च करायचं आहे तर हे सोशल सायन्सेस ह्युमॅनिटीज या अंतर्गत हे संशोधन असतं. हे इन्व्हेन्शन आणि डिस्कवरी नसतं. कुठंतरी ऑलरेडी निर्माण झालेलं आहे ते तुम्हाला संशोधनातून पुढे आणायचं आहे. त्यामुळे संशोधनाची जी प्रक्रिया आहे ह्या संशोधनाच्या शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. आणि तो म्हणजे की रिसर्च म्हणजे री म्हणजे पुन्हा सर्च म्हणजे शोधणे पुन्हा पुन्हा शोधणे. त्याच्या डिक्शनरीमधल्या व्याख्या देखील तीच आहेत आणि वेगळ्या शास्त्रीय संशोधककर्त्यांनी देखील त्याच व्याख्या सांगितल्या आहेत. आजच्या लेक्चरमध्ये काही मुद्द्यांना मी स्पर्श करेल. तुम्ही विद्यार्थी असाल तरी देखील तुम्हाला येणाऱ्या कार्यकाळामध्ये अशी एक फॅकल्टी पाहायला मिळणार आहे तिच्या फॅकल्टीचं नाव आपल्याला अजूनही माहित नाही आहे. आपल्याला आर्ट कॉमर्स सायन्स या ज्या ट्रॅडिशनल फॅकल्टीज आहेत या माहीत आहेत. तो न्यू इमर्जिंग जी फॅकल्टी आहे ती डेटा सायन्स आहे आणि डेटा सायन्स ही सगळी फॅकल्टी रिसर्चवर आहे. भारतामध्येच नाही तर विकसित आणि विकसनशील सगळ्या मोठ्या मोठ्या देशामध्ये डेटा सायन्स ही फॅकल्टी येत आहे. की आज आपल्याला कोणती पार्टी निवडून येईल त्यानंतर कोणत्या प्रकारच्या कंपन्या मार्केटमध्ये टिकतील कोणता अभ्यासक्रम टिकेल नाही टिकेल हे सांगण्याचं काम जे करत असेल तर ते डेटा सायन्स करते. आणि डेटा सायन्स फॅकल्टी पूर्णतः या रिसर्च मेथॉलॉजीवर आधारित आहे. मोठमोठ्या प्रकारचे कोर्सेस हे आता हल्ली सगळ्या मेट्रोपॉलिटन आणि डेव्हलप कंट्रीमध्ये सुरू आहेत. त्यामुळे आपण बदलत्या काळानुसार बदल ऍक्सेप्ट करायला पाहिजे. नुकतंच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने CBSE जे चॉईस बेस्ड एज्युकेशन सिस्टीम आणलेली आहे ती देखील याचंच द्योतक आहे. म्हणजे बदल आहे आणि या बदलानुसार आपल्याला बदलावं लागेल. जरूर परंपरागत पद्धतीने जे संशोधन आहे त्याला तर आपल्याला त्याला आपल्याला तर डेव्हलप करायचंच आहे
परंतु नवीन पद्धतीने देखील आपल्याला एक्सेप्ट ते करायचं आहे. आणि त्यामुळे आजच्या वर्कशॉप मध्ये आपल्याला महत्त्वाचं म्हणजे की संशोधनाची जी पद्धती आहे त्या संशोधनाच्या पद्धतीमध्ये याचे सोर्सेस काय आहेत, की तुमच्या मनामध्ये संशोधन कशावर करायला पाहिजे. तर संशोधन करण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला एक लक्षात द्यायला पाहिजे की आता जेवढेही पीएचडीचे रिसर्च होतात ते ह्या पीएचडीच्या रिसर्च मध्ये खूप जास्त प्रमाणात क्वांटिटी खूप जास्त प्रमाणात वाढत आहे, कारण त्याचे महत्व देखील नोकरीसाठी आणि बाकी इतर कारणांसाठी देखील आहेत. परंतु पीएचडीचं हे सगळ्यात मोठं संशोधन, आणि आपण जे विद्यार्थी आहात हे विद्यार्थी यूजी पीजीचे असणार, या यूजी पीजीच्या विद्यार्थ्यांमधून देखील आपल्याला संशोधनाच्या संदर्भामध्ये पुढे जर जायचं असेल तर थोडीशी बॅकग्राऊंड पार्श्वभूमी आणि थेरीज आणि त्याचे जे ज्ञान आहे ते देखील आपल्याला माहिती असायला पाहिजे. संशोधनाचा विषय निवडणे म्हणजे समस्या नाही आहे, म्हणजे अकोटमध्ये नेमक्या कुठल्या प्रकारच्या समस्या आहेत आणि मी ज्या विषयामध्ये अभ्यास करतोय, तुम्ही कला शाखेतील असणार, वाणिज्य शाखेतील किंवा विज्ञान शाखेतील असणार, तुम्ही कुठलाही जो विषय जेव्हा घेणार तर त्या विषयाचं रूपांतर समस्येमध्ये तुम्हाला करता यायला पाहिजे. डॉक्टर त्याच गोष्टीचं ऑपरेशन करतो की ज्याचा आजार झालेला आहे आणि तो आजार गंभीर आहे, आणि संशोधनामधून देखील संशोधक हा अशाच प्रकारच्या आजारावर उपचार शोधण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे विषय म्हणजे नुसतं मांडणी नाही आहे, स्टेटमेंट करणं नाही आहे, किंवा कपाटातलं संशोधन जरूर नाही आहे. मी नेहमी हे वाक्य खूपदा म्हणतो की आपलं संशोधन कपाटातलं व्हायला नाही पाहिजे. मी पीएचडीच्या माझ्या संशोधनावर सॅटिस्फाईड नव्हतो, जरूर नव्हतो, कारण मला वाटायचंच नाही की माझं हे पीएचडीचं जे प्रबंध आहे ते माझ्या काही मित्रांना आणि काही येणाऱ्या संशोधक जे मला मागायला येतात ते सत्य कसं केलं इथपर्यंतच मर्यादित नाही राहायला पाहिजे. आणि त्यामुळे मी या असमाधानाच्या प्रवृत्तीतनं पुढं पीएचडीच्या नंतर संशोधन केलं आणि मी 2015 पोस्ट डॉक्टरेट साठी निवडला गेलो. ती निवड ही महाराष्ट्रातून नव्हती तर तब्बल भारतातून होती, आणि 16 लोकांना आम्हाला संधी मिळाली आणि तिथून मला संशोधनामध्ये दर्जा आणण्याचा मी प्रयत्न केला, जरूर केला. आज पीएचडीच्या संदर्भामध्ये नव्हे तर सगळ्या मेजर रिसर्च प्रोजेक्टवर मी काम करतोय. एंटायर कंट्री मधून मला सगळे काम मिळतात आणि माझं सगळ्यात जास्त अर्निंग जे आहे ते अर्निंग त्याच्यातून आहे. आणि बदलत्या काळानुसार जर मी बदलत गेलो नसतो तर कदाचित मला आज तुमच्या समोर बोलता आलं नसतं. त्यामुळे संशोधनाची जी समस्या आहे ती संशोधनाची समस्या तुम्हाला संशोधन विषयातून तुम्हाला समस्या निर्माण करता यायला पाहिजे, की जेणेकरून त्याच्यावर उपाय मिळतील. एक महत्वाचं आहे की तुमच्यामध्ये क्युरियोसिटी असायला पाहिजे. गाईडनं किंवा मार्गदर्शकांनी दिलेला विषय आहे आणि तुम्हाला जबरदस्ती करायचा आहे असं नाही आहे, तुमच्यामध्ये देखील जिज्ञासा पाहिजे. मार्गदर्शकासोबतच तुमचं देखील वाचन हे जास्त पाहिजे. मार्गदर्शकाच्या 2 पाऊल पुढे जाऊन तुम्हाला सांगता यायला पाहिजे की सर याच्यावर इतक्या प्रकारचे बुक्स पब्लिश आहेत, इतक्या लोकांनी लेखन केलेलं आहे, तसं ट्रेंड तुमचा पाहिजे. त्यानंतर जरूर तुमच्या विषयातील जे अनुभवी व्यक्ती आहेत त्यांचं मार्गदर्शन तुम्ही घ्यायला पाहिजे. आज हल्ली खूप जे डिस्प्यूट पाहायला मिळतात मार्गदर्शक संशोधकामध्ये, त्याच्यामुळे ते संशोधन कार्य फ्रुटफुल किंवा चांगल्या प्रकारे पुढे जात नाही. का नाही जात? कारण एका विशिष्ट चौकटीमध्ये आपण बंदिस्त झालेलो आहोत, त्यामुळे आपल्या देखील कक्षा उंदावा लागतील. आपल्याला डायलॉग जो आहे, संवाद आपल्याला घडवायचा आहे, वाद घडवायचा नाही आहे. अनुभवी व्यक्तीचं जरूर तुम्ही मार्गदर्शन घ्या. त्या त्या क्षेत्रामध्ये ज्या लोकांचं इतक्या वर्षाची सर्व्हिस झालेली आहे, इतके संशोधन त्यांनी पुस्तकं लिहिलेले आहेत, त्या व्यक्तींचं आपण मार्गदर्शन जरूर घ्यायला पाहिजे, की जेणेकरून तुम्हाला संशोधन कोण्या विषयावर करायला पाहिजे त्याची माहिती मिळेल. त्यानंतर एक इनोव्हेटिव्ह आयडिया तुमच्यामध्ये असायला पाहिजे, की जेणेकरून ती इनोव्हेटिव्ह आयडिया तुमची संशोधनाचा विषय ठरेल. सरकारची बदलती पॉलिसी कशी आहेत, धोरणे कशी आहेत, याच्यातून देखील तुम्हाला विषय मिळू शकतो. वेगळ्या प्रकारच्या आज तुमच्या हाती जग आलेलं आहे, मोबाईलचा यूज कसा करायला पाहिजे हे तुम्हाला तुमच्यावर डिपेंड आहे. त्यामुळे वेगळ्या प्रकारचा डेटाबेस आहे, वेगळ्या प्रकारचं सायन्स हे डेव्हलप होत आहे, ट्रेंड्स बदलत आहे. मित्रांनो, मी ते डेटा सायन्स म्हटलेलं आहे, कधीतरी गुगलवर सर्च करून पहा शब्द डेटा सायन्स काय पाहायला मिळते, किती प्रकारचं त्याच्यामध्ये संधी आहेत, नोकरीच्या कशा संधी आहेत. त्याच्यानंतर तुमच्या संशोधनामध्ये सामाजिक काय नीड आहे, समाजाची गरज काय आहे, तुम्ही काय करताय ते देखील तुम्हाला ओळखता यायला पाहिजे. सिद्धांताची मांडणी तुम्हाला करता यायला पाहिजे. 300 पेजीचा थेसिस आहे, आणि संशोधनाला आपण जर विचारलं की एका वर्ड एका वाक्यामध्ये तुम्ही तुमच्या संशोधनाचं निष्कर्ष सांगा तर तेव्हा त्याला सांगता येत नाही.
कारण त्याला मॉडेल कंस्ट्रक्शन नाहीये त्याला एका वाक्यामध्ये त्याचं उत्तर देता येत नाही असं का नाही होतंय कारण त्याला सिद्धांत निर्माण करता येत नाही ते सिद्धांत मी नुसतं सायन्स मध्ये नाही म्हणणार ह्युमॅनिटीज मध्ये मराठी असो इंग्रजी असो इकॉनॉमिक्स असो ऑल टाइप्स ऑफ सब्जेक्ट इन्क्लुडिंग ऑल फॅकल्टीज सगळ्या विषयामध्ये सिद्धांताची मांडणी करता येते मित्रांनो त्याच्यामुळे ही जी सोर्सेस आहे मी तुम्हाला सांगितली याचा नेमका चार्ट कसा आहे की नेमकं संशोधन हे कुठून सुरू होते आणि कुठं संपते त्याची काही वैज्ञानिक पद्धती आहे जरूर सरांनी जे सांगितलं 15-16 मुद्दे ते संत गाडगे अमरावती विद्यापीठाने पीएचडीच्या व्हायवा होपला घेतले मी माझ्या रिसर्च सेंटरला त्याआधीच हे मुद्दे शिकविलेले होतं आणि तेव्हा विद्यार्थ्यांना म्हटलं की सर हे ऑलरेडी तुम्ही सिनॉप्सिसचा फॉर्मॅटच आम्हाला शिकवलेला आहे आणि तो खूप नंतर युनिफॉर्मिटी येण्याच्या दृष्टिकोनातून 1 ऑफ 2016 मध्ये त्यांना इन्क्लूड तेव्हा करता आला नाही तो त्यांनी उशिरा केला आणि त्यामुळे गाईड आणि मार्गदर्शकाची तारांबळ उडाली असं नाही व्हायला पाहिजे म्हणून संशोधनाची एक रूपता यायला पाहिजे युनिफॉर्मिटी असायला पाहिजे कुठलीही बिल्डिंग बांधण्यासाठी जी सिस्टीम सगळ्या बिल्डिंगला लागते तीच बिल्डिंग दुसरी बांधण्यासाठी देखील असायला पाहिजे आणि त्यामुळे तोच स्ट्रक्चर विद्यापीठ किंवा इतर सगळ्या प्रणाली आणू पाहत आहे बघा या रिसर्च प्रोसेस मध्ये सगळ्यात पहिले तुमची संशोधनाचा जो विषय आहे तुमच्यामध्ये जोही प्रश्न निर्माण झाला तो प्रश्न समस्या निर्माण झाल्या पाहिजे आणि ती म्हणजे तुमच्या संशोधनाचा जो टॉपिक आहे विषय आहे त्यानंतर सगळ्यात महत्वाचं की रिव्ह्यू ऑफ लिटरेचर ज्याला मी आधी म्हटलं की तुमच्या इतर संशोधकांनी देखील तुमच्या या विषयावर संशोधन केलेली असतील आपण असं म्हणतो की माझा विषय इतका नवीन आहे मी देखील एमफिलला एक 16 वर्ष आधी म्हणायचो माझ्या मार्गदर्शनात की मॅडम माझा असा विषय आहे की त्यावर कोणी संशोधन केले नाही आहे पण मी महाराष्ट्राच्या बाहेर अजून गेलेला नव्हतो जेव्हा मी महाराष्ट्राच्या बाहेर गेलो तेव्हा मला दिसून आलं की माझ्यासारखे अनेक 5-6 लोक अजून संशोधन कार्य त्याच विषयावर वेगळ्या राज्यामध्ये करत आहेत आणि त्याच्यामुळं मी त्या लोकांना इंटरॅक्शन जेव्हा केलं तर ते माझं तेव्हा रिव्ह्यू होतं मी त्यांच्या इंट्रोडक्शन त्यांचं घेतलं त्यांची मुलाखती घेतल्या आणि या रिव्ह्यू घेतल्यामुळे काय होतं की जेव्हा अटल बिहारी वाजपेयी भाषण द्यायचे किंवा एखादा सध्याचाही मंत्री किंवा एखादा वैज्ञानिक कोणता शास्त्रज्ञ किंवा प्राध्यापक जेव्हा भाषण देतो एखादा अभ्यासक जेव्हा भाषण देतो एखादा वक्ता जेव्हा भाषण देतो तेव्हा त्या भाषेला धारधारपणा तेव्हा येतं की जेव्हा तो कोणाचे वाक्य कोट करतो साईट करतो एखादं संत तुकाराम महाराजांचं आपण एक काही वाक्य बोलून जातो तेव्हा त्याला खूप धार येऊन जातं असं का होते कारण समोरचा जो वक्ता आहे त्या वक्त्याचं बोलणं त्या सगळ्या आधीच्या लोकांच्या इतर मताशी जुळलेलं आहे गाडगे बाबांची वाक्य असो इतर लोकांची हे आपण काय असतं हे रिव्ह्यू असतं हे लोकांना आपण मत देत असतो इतर लोकांचं देखील म्हणणं कसं होतं जे मी म्हणत आहो त्यामुळे त्याला धारपणा निर्माण होतो आणि हेच संशोधनामध्ये एका शास्त्रीय चौकटीमध्ये बांधलं गेलं त्याला रिव्ह्यू ऑफ लिटरेचर म्हटलं गेलं रिव्ह्यू ऑफ लिटरेचर म्हणजे तुम्ही ज्या विषयावर संशोधन करत आहात त्या विषयावर किती लोकांनी पुस्तकं लिहिली किती लोकांनी संशोधने केली किती लोक संशोधन करत आहेत किती लोकांचे इतर पिरियडिकल्स मध्ये मॅगझिन्स मध्ये नियतकालिकांमध्ये शोध मासिकांमध्ये किती प्रकारचं लेखन झालेलं आहे आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याचं कव्हरेज काय हे पाहणं म्हणजे या रिसर्च मधला दुसरा महत्वाचा स्टेप आहे मित्रांनो त्यानंतर फॉर्मॅलिटी ऑफ हायपोथेसिस तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला पाहिजे की मी हा विषय का निवडला अकोला जिल्ह्यामध्ये खूप जास्त तापमान आहे कम्पेअर विथ ऑल अदर डिस्ट्रिक्ट इन महाराष्ट्र महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यांपेक्षा अकोल्यामध्ये का जास्त आहे कारण झाडाची संख्या तर कमी नाही आहे हा प्रश्न माझ्यामध्ये असायला पाहिजे आपल्या इथं भौगोलिक तर काही वातावरण तसं नाही आहे हा प्रश्न माझ्या मनामध्ये असायला पाहिजे हे जे असतात हे प्रश्न निर्माण होणं हे ऑब्जेक्टिव्हच्या स्वरूपात असायला पाहिजे ते देखील मी पुढे जाईल थोडस बोर होऊन माझ्याकडे बघू नका माझ्या विषयाकडे बघू नका तो इंटरेस्ट देऊन बघा नवीन विषय आहे मात्र खूप क्युरियोसिटी आहे तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये देखील तो टच कसा करतो तिथं देखील मी मधातल्या लेक्चरमध्ये जाईल त्यानंतर तुमचं डिझाईन ऑफ रिसर्च एक डिझाईन पाहिजे एक ब्ल्यू प्रिंट पाहिजे कशा पद्धतीने हे आपण प्रक्रिया पार पाडणार आहोत स्टेप कुठल्या आहेत लेख लिहिणं निबंध लिहिणं आणि संशोधन लेख लिहिणं याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे युपीएससी मध्ये आपल्याला निबंध लिहावा लागतो मित्रांनो
निबंध जो एखाद्या विशिष्ट विषयावर लिहायचा आहे मात्र संशोधन लेख जो आहे त्या संशोधन लेखाला मर्यादा असतात तो एका चौकटीतच बसवावा लागतो आणि त्यामुळे संशोधनामध्ये देखील आचार्य पदवीचं किंवा पीएचडीचं संशोधन असो किंवा एमफिलचं असो किंवा कुठल्याही प्रकारचं मेजर मायनर प्रोजेक्ट असो रिसर्च असो त्याचं डिझाईन असतं त्याची पद्धती असतं त्याचे स्टेप्स असतात ते स्टेप्स जे असतात ते स्टेप्स या फोर्थ स्टेपवर येतात त्यानंतर करेक्ट डेटा म्हणजे तुमचा तुम्हाला माहितीचं संकलन करायचं आहे तो डेटा हा प्रायमरी आणि सेकंडरी असेल त्यानंतर तुम्हाला या गोळा केलेल्या माहितीचं अनालिसिस करायचं आहे प्रॉपर अनालिसिस हे जर क्वांटिटी असेल काय असतं क्वांटिटी क्वालिटी याकडे देखील मी जाईल त्यानंतर याचं म्हणजे तुम्हाला विश्लेषण करायचं आहे विश्लेषण केल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला निष्कर्ष प्रतिपादन करायचे आहेत आणि नंतर त्याचं इंटरप्रिटेशन म्हणजे त्याचं अर्थ निर्वचन करायचं आहे म्हणजे या सगळ्या प्रक्रियेतून या फ्लो चार्ट मधून आपल्याला फायनल तुम्हाला लिखाण करायचं आहे ही झाली शास्त्रीय पद्धती ज्या अंतर्गत आपल्याला संशोधन करावं लागतं यामध्ये या रिसर्च मेथॉलॉजी मध्ये महत्वाचं मला वाक्य नमूद करावं वाटतं काय म्हणतात की रिसर्च बट ऑल्सो कन्सिडर द लॉजिक बिहाइंड द मेथड टू यूज इन कॉन्टेक्स्ट ऑफ अवर रिसर्च स्टडी हे नुसतं पद्धती सांगत नाही तर आपल्या मनाला तर्क लावून देते लॉजिक देते की तुम्ही कुठल्या पद्धतीने जायला पाहिजे चुकणार तर नाही ना तुम्ही चुकायला नाही पाहिजे हे वारंवार मार्गदर्शन करते तुमची मेथॉलॉजी त्यामुळे तुमच्या विषयाला तुम्ही मांडत असलेल्या प्रत्येक बाबीला एक तर्क निर्माण करून देते त्यामुळे इतकं महत्व या रिसर्च मेथॉलॉजीला आहे त्यानंतर याचे ट्रेंड्स काय आहेत की सध्या का बरं कुठल्या विषयावर संशोधन करायला पाहिजे हे पाहण्याच्या अगोदर आपल्याला या बदलत्या समाजामध्ये ट्रेंड्स किंवा प्रवृत्ती कशी आहे ती देखील कुठं मिळेल संशोधनाची समस्या मिळू शकते ती कुठं मिळेल ते देखील आपण पाहू याच्यामध्ये बघा की अब्राहम लिंकनचं खूप सुंदर वाक्य आहे द बेस्ट वे टू प्रिडिक्ट द फ्युचर इज टू क्रिएट इट भविष्य सांगण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तू स्वतः तयार करणे भविष्य सांगण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तो स्वतः तयार करणे अब्राहम लिंकनचं वाक्य आहे हे तुम्हाला कोट करा वाटलं का बरं कारण संशोधन हे करताना महत्वाचं आहे की तुम्ही येणाऱ्या संशोधकाला प्रश्न निर्माण करून द्यायला पाहिजे की जेणेकरून तो विषय अजून प्रगल्भ किंवा अजून मॅच्युअर होईल या संदर्भामध्ये आपल्याला ट्रेंड्स या त्या ट्रेंड्सकडे थोडक्यात जाईल की नेमकं कशा प्रकारे ट्रेंड म्हणजे प्रवृत्ती प्रवृत्ती म्हणजे तुम्ही कुठल्या विषयावर संशोधन करायला पाहिजे आणि त्याचे कुठं सोर्सेस आहेत काय पाहायला पाहिजे एक संशोधक म्हणून आपण पाहायला पाहिजे हिस्टॉरिकल त्याचं काय डेव्हलपमेंट आहे माझ्या मनामध्ये दलित साहित्य हा विषय आला माझ्या मनामध्ये क्लायमेट चेंजचा विषय आला माझ्या मनामध्ये अनएम्प्लॉयमेंटचा प्रश्न आला मनरेगाचा प्रश्न आला दारिद्र्याचा प्रश्न आला हा विषय माझ्या मनामध्ये आला मला बघावं लागेल हिस्टॉरिकल डेव्हलपमेंट दलित साहित्याचं हिस्टॉरिकल काय डेव्हलपमेंट आहे किती लोकांनी त्याच्यावर संशोधने केली आहेत काय होतं ती तेव्हाचं काळ त्यावेळेस कसं साहित्य ते बदलत गेलं हे ट्रेंड्स म्हणजे हिस्टॉरिकल डेव्हलपमेंट पहा क्लायमेट चेंजचा ट्रेंड मला बघावा लागेल हवामानातील बदल बेरोजगारीचा अभ्यास आहे तर मला बेरोजगारीचा हिस्टॉरिकल डेव्हलपमेंट बघावं लागेल हे खूप महत्वाचं असतं त्यानंतर कॉन्ट्रीब्युटर्स इन रिसर्च एरिया वी ऑलवेज निग्लेक्टेड द कॉन्ट्रीब्युटर्स ऑफ रिसर्च एरिया नेहमी आपण दुर्लक्षित करतो जवळचाच एक संशोधक त्या विषयावर कुठेतरी संशोधन करीत आहे मात्र आपला संवाद नाही आहे त्याचं डायलॉग नाही आहे कॉन्ट्रीब्युटर्स म्हणजे तो योगदान करत आहे त्यानं त्या विषयावर इतके चांगल्या प्रकारचे बुक्स लिहिले आहेत पुस्तकं लिहिलेले आहेत तो संशोधन करत आहे त्याचे फ्रिक्वेंटली नवीन नवीन आर्टिकल येत आहेत त्यामुळे तो आपला कॉन्ट्रीब्युटर्स आहे तो एखादा संशोधक असेल तो अनुभवी व्यक्ती असेल लेखक असेल मार्गदर्शक असेल त्या व्यक्तीकडनं आपण एक रिसर्च आपलं जोही काही विषय तुमच्या मनामध्ये आहे त्याच्यासोबत चर्चा करायला पाहिजे इंटरनॅशनल ट्रेंड नॅशनल स्टेट अँड लोकल लेवल ट्रेंड काय आहे तुमच्या मनामधली समस्या ही तुमच्या गावातली तर समस्या नाही आहे तुमच्या राज्यातली तर नाही आहे जिल्ह्यातली तर नाही आहे देशातली तर नाही आहे किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरची तर समस्या नाही आहे कास्ट सिस्टीमची सिस्टीम लोकल आहे नॅशनल आहे इंटरनॅशनल आहे काय अमेरिकेमध्ये काळा आणि गोरा भेद आहे भारतामध्ये कास्ट सिस्टीम आहे तर हा प्रश्न लोकल आहे नॅशनल आहे की स्टेट आहे हे ओळखता यायला पाहिजे एक उदाहरण देतोय फक्त समजण्यासाठी त्यामुळे मला हा ट्रेंड बघायला पाहिजे त्याची प्रवृत्ती कशी आहे त्याचे आंतरराष्ट्रीय कव्हरेज कसं आहे ते या याच्यामध्ये पाहायला पाहिजे वर्ल्ड लिटरेचर कसं आहे जागतिक पातळीवर काही त्याचं लिटरेचर आहे काय आज सगळं या मोबाईलवर अवेलेबल आहे
सगळं अवेलेबल आहे मॅक्सिमम कव्हरेज आहे एक जी लायब्ररी मध्ये जाताना आपण सगळे पुस्तक पाहतो ही सगळी लायब्ररी वेगवेगळ्या विषयांची कलेक्शन करून गुगलने एकत्रित केलेली आहे आणि त्याचं कव्हरेज खूप जास्त प्रकारे आहे ते देखील आपल्याला पाहता यायला पाहिजे त्यानंतर याचं महत्त्वाचं म्हणजे की या संदर्भामध्ये की तुम्ही टॉपिक निवडताना एक तर कुठल्या प्रकारचा टॉपिक तुम्ही निवडला पाहिजे या संदर्भामध्ये हे ट्रेंड्स आपण बघितले मात्र विषय हा सोपा आहे म्हणून मी निवडायचा का माझ्या गाईडने दिला सोपा आहे डेटा मिळते नव्हे सोपा आहे म्हणून नाही निवडायला पाहिजे तर त्या विषयातून समस्या निर्माण झाल्या पाहिजे लोकांच्या कामात पडलं पाहिजे डायरेक्ट समाजाच्या कामात ते लिखाण पडलं पाहिजे असं मला नेहमी मना वाटतं कारण लिहिलेलं एक आहे आणि ते आपल्या कपाटात बंद दिसतंय असं नाही पुस्तक प्रकाशित झालं खूप साऱ्या कविता आहेत त्या कविता खूप चांगल्या प्रकारे बाहेर ते देतात समाजातल्या विषयावर भाष्य करत असतात त्या बाहेर यायला पाहिजेत आणि त्याच कवितांच्या रूपातून समाजामध्ये बदल निर्माण होऊ शकतो इकॉनॉमिक्स मधल्या वेगळ्या प्रकारच्या समस्या असतील ही तुम्हाला संधी आहे राष्ट्रपतीला प्रधानमंत्रीलाही संधी नाही आहे संशोधन करण्याची संशोधकाला आहे ती संशोधकाला आहे की ती त्याच्यामधून तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचे प्रश्न निर्माण करता येतात आणि त्याच्यावर तुम्हाला उपाय शोधता येतात गव्हर्नमेंटला सजेशन देता येतात त्यामुळं तुम्हाला जेन्युइन इंटरेस्ट पाहिजे त्यानंतर तुम्ही सिंपल टॉपिक आहे म्हणून तुम्ही नाही निवडला पाहिजे तुम्ही स्वतःला प्रश्न विचारायला पाहिजे का विषय का निवडला का निवडला का वर निवडायचं आहे मला पीएचडी तर जरूर मिळेल मस्ती आहे त्या पद्धती पदवी मिळून जाईल मात्र या पदवी मिळतानाच तुम्हाला प्रश्न निर्माण झाल्या पाहिजेत समस्या सोडवणूक झालं पाहिजे आणि त्यामधून एक असा कुठला प्रश्न सतावतोय तुम्हाला त्या विषयावर संशोधन करण्याला भाग पाडलं अशा प्रकारचं हे महत्वाचे मुद्दे आपल्याला या ट्रेंड पाहताना असायला पाहिजे या ट्रेंड मध्ये बघा की आता महत्वाचं म्हणजे की या संकल्पना खूप ठिकाणी अवेलेबल आहेत लायब्ररी आहेत हल्ली आपली लायब्ररीमध्ये जाण्याचं प्रमाणच कमी झालेलं आहे सोशल नेटवर्किंगमुळं फेसबुकची छोटी छोटी ग्रुप पाहण्याची संख्या खूप जास्त आहे मी नाही म्हणत हे डेटा सायन्स सांगते की जेव्हा फेसबुकनं सर्वेक्षण केलं मी एआय टेक्नॉलॉजी ओळखली असेल आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्ही एखादं अमेझॉनवर प्रोडक्ट सर्च करता जेव्हा अमेझॉनवर तुम्हाला काही खरेदी करायचं आहे फ्लिपकार्टवर आणि जेव्हा तुम्ही तुमच्या फेसबुकच्या अकाउंटवर जाता तर तुम्हाला जाहिराती त्याच दिसतात की ज्या तुम्ही सर्च केल्या आहेत तुमच्या फेसबुक आपल्या फ्लिपकार्ट आणि अमेझॉन असं का होतं की एआय टेक्नॉलॉजी आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे गुगल ट्रान्सलेट एखादा वर्ड टाकल्यानंतर तू ट्रान्सलेट करतो मोर दॅन 15 लँग्वेज 15 पेक्षा जास्त लँग्वेज मध्ये तू कन्वर्ट करतो हे काय आहे ते संशोधन आहे डेटा सायन्स आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे त्यामुळे हे देखील आपण पाहायला पाहिजे की माझ्या संशोधनाच्या संदर्भामध्ये कुठल्या प्रकारचे ट्रेंड्स रिसेंट आहेत त्यानंतर त्याचं जर्नलचं कव्हरेज आहे काय मी नेहमी विद्यार्थ्याला म्हणतो की तुमच्या विषयातले जर्नलची यादी मला सांगा तर तेव्हा ते जर्नल्स इकॉनॉमिक्सचे आहेत ते इकॉनॉमिक्सचे सांगण्याचा प्रयत्न करतात पॉलिटिकल सायन्स आहे ते पॉलिटिकलचे सांगायचं सांगतात केमिस्ट्री असेल तर केमिस्ट्री सांगतात मी पर्टिक्युलर विषयाचे म्हणतोय तुमच्या मेन विषयाचे नाही तुम्ही ज्या विषयावर संशोधन करत आहात त्याचे जर्नल्स तुम्हाला माहिती पाहिजेत ते जे डॉक्टर्स असतात ज्याच्याकडे तुम्ही मेडिकल डॉक्टर आहात त्याच्याकडे जेव्हा जाता तर ते जे उत्कृष्ट डॉक्टर आहेत ते जर्नल्स लावतात त्यांच्या डिस्पेन्सरी किंवा त्यांच्या दवाखान्यामध्ये कारण त्या विषयावर एखादा पाईलचा आजार आहे किंवा एखादा डोळ्याचा आहे एखादा घशाचा आहे तर त्याच्या संदर्भात नवीन काय संशोधन होत आहे ते त्या जर्नल्समध्ये येतात त्यामुळे आपल्याला या संशोधना संदर्भामध्ये जर्नल्सची यादी म्हणजे मराठी इंग्रजी आणि इकॉनॉमिकचे जर्नल्स नाही तुम्ही ज्या विषयावर संशोधन करत आहात त्याचे जर्नल्स तुम्हाला माहिती असायला पाहिजेत आणि एनलिस्ट हे सध्या खूप चांगल्या प्रकारे कन्सोर्टियम त्याचा केलेला आहे त्याच्यानंतर ICCR जे आहे इंडियन कौन्सिल ऑफ सोशल सायन्स रिसर्च अँड इंडियन कौन्सिल ऑफ हिस्टॉरिकल रिसर्च इंडियन कौन्सिल ऑफ ऍग्रिकल्चर रिसर्च वेगळ्या प्रकारचे कौन्सिल आहेत जे राष्ट्रीय पातळीवर आहेत त्यांचं संकलन आहे दिल्ली सारख्या ठिकाणी त्या संस्था चांगल्या प्रकारे कार्य करीत आहेत तिथं ते लिस्ट सगळी पाहायला मिळते की तुम्ही ज्या विषयावर संशोधन करतात त्याचं कव्हरेज काय आहे त्यानंतर या संदर्भामध्ये पुढे मी जाहीर की प्रश्न कसे असायला पाहिजेत सरांनी उल्लेख केला खूप सुंदर उल्लेख केला की ज्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले पाहिजेत प्रश्न कसे असतात त्याकडे मी जाईन की तुम्हाला अभ्यास करायचा आहे म्हणजे त्याची सुरुवात कशी पाहिजे बऱ्याच वेळेस ऑब्जेक्टिव्हची फ्रेमिंग हे पीएचडीच्या संशोधन करताना आता कुठं रिसर्च मेथॉलॉजी संदर्भामध्ये
कोर्स वर्क की पद्धती आली त्या अगोदर मार्गदर्शक आणि संशोधक हे दोघच असायचे आणि त्यामध्ये मार्गदर्शक त्यांना मार्गदर्शन करायचे आणि तशा प्रकारचं संशोधन कार्य व्हायचं मात्र आता ते चौकटीत आलं आणि चौकटीत आल्यानंतर त्याला एका फ्रेमिंग मध्ये ते बसवल्या गेलं त्यामुळे आपल्याला या गोष्टी माहित पाहिजे की उद्दिष्टांची सुरुवात कशी असायला पाहिजे उद्दिष्टांची सुरुवात टू आयडेंटिफाय टू स्टडी टू एस्टॅब्लिश काय करायचं आहे ओळखणे आहे संबंध ओळखायचा आहे टू डिटरमाइन निर्धारित करायचं आहे टू डेव्हलप सिद्धांत विकसित करायचा आहे टू कम्पेअर सरांनी उदाहरण दिलं होतं की तुलना करायचं आहे दोन जिल्ह्याची तुलना करायची आहे अकोला आणि यवतमाळ पुण्या जिल्ह्यामध्ये दारिद्र्य कमी आहे की जास्त आहे कशा प्रकारे क्लायमेट चेंज कसं आहे तिथं तापमान जास्त आहे तिथं कमी आहे कमी काय आहे जास्त काय याचा अभ्यास करायचा आहे तर माझं ऑब्जेक्टिव्ह जे राहील टू कम्पेअर बिटवीन टू डिस्ट्रिक्ट किंवा अमंग टू डिस्ट्रिक्ट ह्या दोन जिल्ह्याची तुलना करायची आहे टू अनालाइज विश्लेषण करायचं आहे तुम्ही सगळ्या प्रकारचे पीएचडीचे थिसिस थोडेसे काढून बघा त्याच्यामध्ये या वाक्याने सुरुवात झाली आहे मग तो विषय इकॉनॉमिकचा असो मराठीचा असो इंग्लिशचा असो केमिस्ट्रीचा असो कुठलाही असो उद्दिष्टांची नेहमी सुरुवात इन्फिनिटी वर्ड्सनेच होत असते त्यानंतर या ऑब्जेक्टिव्हच्या संदर्भामध्ये बघा मी काही उदाहरण इथं काढून आणलेले आहे टू कम्पेअर द अनएम्प्लॉयमेंट रेट अमंग द ऑल यू कंट्रीज म्हणजे युरोपियन देशामधील बेकारी दराची मला तुलना करायची आहे एक उदाहरणासाठी आणलेलं आहे की मला किंवा आपल्या भारतामधल्या वेगळ्या राज्यातील बेकारीची तुलना करायची आहे माझं ऑब्जेक्टिव्हची जी फ्रेम आहे उद्दिष्टची जी मांडणी आहे ती अशा प्रकारे राहील टू अनालाइज द वर्क ऑफ इंडियन वुमेन नॉवेलिस्ट इन इंग्लिश ऑफ द लास्ट टू डिकेड्स गेल्या दोन दशकामधील इंडियन वुमन नॉवेलिस्ट जे आहेत इंग्रजीमधले त्यांचं मला काय करायचं आहे अनालिस्ट करायचं आहे विश्लेषण करायचं आहे गेल्या दोन दशकामध्ये कशा प्रकारे इंग्लिश रायटर जे वुमेन रायटर होऊन गेले आहेत त्याचा मला अभ्यास करायचा आहे त्याच्यानंतर टू डिस्क्राइब द इम्पॅक्ट ऑफ कोविड-19 ऑन एज्युकेशन सेक्टर मला कोविड-19चा शिक्षणावर काय परिणाम झाला त्याचा अभ्यास करायचा आहे तर माझं उद्दिष्ट अशा प्रकारे राहील ही जी आहे तर ही सगळ्या प्रकारचे ऑब्जेक्टिव्ह तुमचे असतात त्याच्यानंतर सरांनी मला म्हटलं होतं परवा त्या दिवशी की सर हायपोथिसिसवर खूप जास्त फोकस करजा इथं बसलेले सगळे मॅक्झिमम आय थिंक विद्यार्थी आहेत ते न्यू कमर संशोधक असतील होऊ घातलेले संशोधक असू शकतील मला पूर्ण शाश्वती नाही म्हणता येणार की ते होऊ शकतील मात्र या हायपोथिसिस अंतर्गत तुमच्या मनामध्ये जेव्हा तुम्ही घरून निघाले कॉलेजला येण्यासाठी तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते त्या प्रश्नातच हे हायपोथिसिस आहेत ते समजून घ्यायचं असेल तर हायपोथिसिस म्हणजे गृहीत केलेलं विधान गृहीत केलेलं विधान ज्याला हायपोथिसिस म्हटलं जातं आणि ते मात्र परीक्षण करावं लागतं उदाहरणार्थ शिवाजी कॉलेज अकोल्यामध्ये आल्यानंतर खूप चांगल्या प्रकारचं कल्चर पाहायला मिळते हे झालं तुमच्या मनामधलं हायपोथिसिस हे तुमचं स्टेटमेंट झालं की परीक्षण करावं लागेल इतरच हे कल्चर आहे काय शिस्त आहे काय विद्यार्थी खूप शांत बसलेले होते वक्त्याचं भाषण खूप चांगल्या प्रकारे पाहत होते या मताला ते जे डेटा आहे तो डेटा पुश करतो आणि खरंच मग मी इथून जाईल तर मिळेल की अकोल्या जिल्ह्यामधलं अकोट महाविद्यालय जे आहे शिवाजीचं या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांमध्ये शिस्त पाहायला मिळते हे माझं जे हायपोथिसिस आहे हायपोथिसिस तेव्हा टेस्ट होईल की जेव्हा माहिती त्याला पुश करेल कुठलंही वाक्य जे परीक्षण करायच्यासाठी मांडलं जातं त्या विधानाला गृहीत कृत्य म्हटलं जातं या गृहीत कृत्याच्या संदर्भामध्ये हे अशा प्रकारचं विधान आहे की परीक्षण करणं अतिशय आवश्यक आहे मग संशोधनामध्ये गृहितके जेव्हा तुम्ही मांडता ते देखील परीक्षणाच्या संदर्भामध्ये असतात याचे काही गुणवैशिष्ट्ये जे आहेत त्याकडे मी थोडक्यात जाईल याच्यामध्ये बघा की ते संक्षिप्त असायला पाहिजे 4 ते 5 ओळीचं गृहित कृत्य असायला नाही पाहिजे ठीक आहे हे सिनॉप्सिस नाही पीएचडीचे प्रबंध जे बांधलेले आहेत आणि एका विशिष्ट कामासाठी थांबले अशी कामं केलेली आहेत अशी खूप आहेत खूप कामं मी केलेली आहेत गेल्या 15 वर्षामध्ये एंगेज असतो मी मला वेळ कमी मिळतो 12 तास जे आहेत ते मला खूप कमी मिळतात माझं येणाऱ्या 2 वर्षाचं प्लॅनिंग हे खूप आधीच झालेलं असते कारण मी डेटा सायन्सचा काहीतरी भाग शिकलेला होतो आणि त्यामुळेच मी इथं टिकून राहिलो कारण फॉरकास्टिंग करता यायला पाहिजे त्याकडे देखील मी पुढे जाईल यामध्ये म्हणजे तुम्हाला तुमच्या अनुभवाच्या आधारित हे गृहित कृत्य असायला पाहिजे काय अनुभव होतं की मी आधी देखील अकोटला येऊन गेलो तेव्हा देखील मला शिस्त पाहायला मिळाली त्यामुळं आता देखील मी गृहित कृत्य असं मांडेल की खरंच अकोटमध्ये विद्यार्थ्यांमध्ये शिस्त पाहायला मिळते आणि ते आधी देखील मला माझ्या अनुभवाच्या आधारावर ते विधान करायला पाहिजे ही जी असतात की त्याची वैशिष्ट्ये गुणवैशिष्ट्ये आहेत
ठिकाणी प्रत्येक मुद्द्याकडे वेळोभावी मला जाता येणार नाही. जे महत्त्वाचे मला आवश्यक वाटतात त्याला मी जरूर स्पर्श करेल. याची बघा की काही सोर्सेस देखील आहेत, याची गृहित मुद्द्याचे देखील सोर्सेस पाहायला मिळतात. एक संशोधक आणि एक सामान्य व्यक्ती याच्यामध्ये फरक आहे. एक संशोधक वैज्ञानिक जेव्हाही कुठं जाईल, बॉटनीचा संशोधक जेव्हा एखाद्या जंगलात जाईल आणि आपण एक साधा व्यक्ती जेव्हा जंगलात जाऊ, आपल्या पाहण्यात आणि त्याच्या पाहण्यामध्ये खूप फरक राहील. तो एखाद्या बॉटनिकल वूडकडे किंवा झाडाकडे त्याच दृष्टीने पाहिजे की त्याला संशोधन करायचं आहे. तुम्ही सरकारी ऑफिसच्या संदर्भामध्ये जर तुम्ही गेले, एक संशोधक वेगळ्या दृष्टीने पाहिजे की तू त्याच्यामधलं ऑब्झर्वेशन करताय, कर्माची तू वागणूक पाहताय, तर ही जी असतात ही दूरदृष्टी संशोधकाची असायला पाहिजे. म्हणजे विचारांची अनुभवाची जी अनुभव जे आहेत त्याच्यातून देखील तुम्हाला गृहित मुद्द्याची मांडणी करता येते. त्यानंतर जनरल कल्चर आहे, तुमचा विषय कशाशी रिलेट आहे, तू लिटरेचरची असो, तुमच्या इकॉनॉमिक्सची असो, सायन्स कशाची असो, तो जनरल कल्चर कसा आहे, त्याची मोबिलिटी कशी आहे, त्याची डायनॅमिकता कशी आहे, भौतिकवाद कसा आहे, सांस्कृतिक कशी परिवर्तने आहेत, ती सगळी ओळखता यायला पाहिजे. आणि ही सोर्सेस आपल्याला गृहित मुद्द्याची पाहायला मिळतात. त्यानंतर काही उदाहरण दिले मी की ऑटोमोबाईल ए कंपनी ही ऑटोमोबाईल बी कंपनीपेक्षा अधिक कार्यक्षम आहे. दोन कंपन्या आहेत, त्या दोन कंपन्यांमध्ये मला एक कंपनी खूप जास्त कार्यक्षम दिसून आली, मोर इफिशियंट दिसून आली, आणि दुसरी कंपनी आहे ती कमी कार्यक्षम दिसून आली. असं जेव्हा मला मांडायचं आहे तर मला डेटा पाहिजे की कोण्या बाबतीत ती कार्यक्षम होती, कर्मचाऱ्याची बिहेव कशी होती, त्यांचं प्रोडक्शन लेवल कसं होतं, बी कंपनीपेक्षा ए कंपनी पुढे का होती, तर ती जी आहे ती मला डेटा कसा मिळेल, तर माझं गृहित कुठे ते मी पडताळेल. ही सगळं मांडणी झाली की सरळ क्वालिटेटिव्ह अनालिसिस झालं. मात्र क्वांटिटेटिव्ह अनालिसिस जो डेटा मिळेल जेव्हा फॉर्म मध्ये, तो मला वेगळ्या प्रकारच्या पद्धतीने मला पडताळता आलं पाहिजे. त्यानंतर हायपोथिस टेस्टिंगचा जो भाग असतो, या हायपोथिस टेस्टिंगसाठी वेगळ्या प्रकारचे टूल्स किंवा ज्याला सांख्यिकी म्हटलं जातं, सांख्यिकी जो भाग आहे, बघा मित्रांनो नवल आहे की मला एम ए इन इकॉनॉमिक्स मध्ये स्टॅटिस्टिक नव्हतं, मला फक्त त्या एमफिल मध्ये काही स्टॅटिस्टिक पाहायला म्हणजे शिकायला मिळालं. नंतर आज जशी वेळ झाली की सगळ्या मॅक्सिमम स्टॅटिस्टिकच्याच लोकांचं अनालिसिसचं वर्क माझ्याकडे येतं. कारण मी आवड होती मला त्याच्यामध्ये, संशोधनामध्ये आवड होती, अनालिसिसमध्ये आवड होती, पीएचडीवर मी समाधानी नव्हतो. मला शिकविणारे जे व्यक्ती मिळाले तर ते खूप चांगले व्यक्ती मिळाले. किंग्स कॉलेज लंडनचा सरांनी उल्लेख केला, मला त्या ठिकाणी त्यांनी शिकविलं आणि ते पीएचडी नंतरच्या संशोधनामध्ये मला हे सगळा डेटा अनालिसिसचा भाग शिकायला मिळाला. त्यामुळं हा जो हायपोथिस टेस्टिंग आहे तो एका उत्कृष्ट प्रकारचं हायपोथिस टेस्टिंग आपल्याला सॉफ्टवेअरद्वारे केलं जातं. आणि यामध्ये मी या सांख्यिकी जे इकडे जाणार नाही, कारण खूप रटाळ कुठच्यासाठी होईल. जरूर त्याच्या संदर्भामध्ये जर मला स्पेशल लेक्चर एखादं गृहित मुद्द्याची पडताळणीवर दिलं तर मी ते समजून सांगण्याचा चांगल्या प्रकारे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेन. इथं आपल्या लक्षात आलं की गृहित मुद्दे कसं असतं आणि गृहित मुद्दे संदर्भामध्ये डेटा मिळाला. जसं मी उदाहरण दिलं, दोन कंपन्यांचं उदाहरण घेतलं, ए कंपनी बी कंपनीपेक्षा अधिक कार्यक्षम आहे, मला डेटा मिळेल का बरं कार्यक्षम आहे, कारण त्यांची कर्मचाऱ्याची वागणूक कशी आहे, कर्मचाऱ्याची काम करण्याची पद्धती कशी आहे, प्रोडक्शन कसं वाढतंय, सगळ्या प्रकारचं. आणि तशा डेटा मी अनालिसिस करेल आणि वेगळ्या प्रकारच्या सांख्यिकीय तंत्रांच्या आधारे मी तो डेटा आहे तो डेटा मी पडताळेल. अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांचा दर्जा हा खालावलेला आहे हे माझ्या मनामध्ये प्रिडिक्शन आहे. तो प्रश्न आहे ते मी गृहित वृत्त म्हणून मी मांडलं. आणि मी जेव्हा सर्वेक्षण केलं तर मला आढळून आलं की नाही, जनरल स्टेटमेंट नाही आहे, काही शाळा याला अपवाद आहेत. सगळ्याच जिल्हा परिषद शाळांचा दर्जा हा खालवलेला नाही आहे, काही शाळांचा दर्जा खालवलेला आहे. जो दर्जा खालवला आहे त्यासाठी आपण संशोधक म्हणून काय उपाय करू इच्छिता ते देखील मी करायला पाहिजे. त्यानंतर या संशोधनाच्या संदर्भामध्ये गृहित मुद्द्याच्या पडताळणीनंतर बघा काही सांख्यिकी माहिती आणली होती, मात्र मी तुम्हाला सांगितलं एज अ स्टुडंट म्हणून तुम्हाला इथं तो भाग कदाचित रटाळीचा बोर नाही वाटेल की सांख्यिकी आहे. सांख्यिकीसाठी बेसिक्स जे सांख्यिकी आहे ते मी इथं देखील पुढच्या स्लाइडमध्ये तुम्हाला रिसर्च मधलं सांख्यिकी मात्र जरूर सांगेल. की जो भाग नव्यानं कदाचित तुम्ही ऐकला असेल, जो या आधीच्या पुस्तकामध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळत नाही. बघा या रिसर्च मधल्या स्टॅटिस्टिक मध्ये जे सगळ्या प्रकारचं, त्याला मी असं नाही म्हणेल की तुमच्यामध्ये मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये किंवा लिंग्विस्टिक सारख्या भाषाशास्त्राच्या अभ्यासामध्ये सांख्यिकीचा काय उपयोग आहे असं नाही. आता पायथन सारखं सॉफ्टवेअर जे आहे,
उदाहरणार्थ नरेंद्र मोदी भाषण देऊन जातात किंवा अरविंद केजरीवाल भाषण देऊन जातात त्या भाषणाचं कोटिंग करून कुठल्या वाक्यांवर जास्त त्यांनी भर दिला का भर दिला याचं कुठेतरी एआय टेक्नॉलॉजीद्वारे कलेक्शन केल्या जातं त्याला पायथन प्रोग्रामिंग लँग्वेज आता हल्ली आलेली आहे 16 ते 17 प्रोग्रामिंग लँग्वेज संशोधनामध्ये आता येऊ घातलेले आहेत आणि त्याचा देखील उपयोग या नजीकच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल यामध्ये बघा की या स्टॅटिस्टिक मध्ये डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक त्यानंतर इन्फ्लेशन स्टॅटिस्टिक आणि प्रेडिक्टिव्ह स्टॅटिस्टिक हे तीन स्टॅटिस्टिक रिसर्च मध्ये येतात ते सगळ्या प्रकारचे ज्याच्या ज्याच्यामध्ये संशोधनामध्ये सांख्यिकी आली सगळ्यामध्ये केमिस्ट्री असो फिजिक्स असो बायोलॉजी असो इकॉनॉमिक्स असो पॉलिटिकल सायन्स ज्या ठिकाणी न्यूमेरिक आकडेवारी मिळेल आकडे मिळतील अंक मिळतील तो सगळा भाग स्टॅटिस्टिकचा असतो आणि या स्टॅटिस्टिक मध्ये महत्त्वाचा आहे की तीन स्टॅटिस्टिक जे आहेत या तीन स्टॅटिस्टिक मध्ये कुठं पाहायला मिळते तुम्ही लायब्ररीमध्ये जा तिथं तुम्हाला पुस्तकं काढा ती पुस्तकं तुम्हाला एखादा टेबल ग्राफ मिळेल एखादा टेबल मिळेल तो टेबल काय असतो आणि हा टेबल या सांख्यिकीमध्ये कुठे येतो मी हे नाही म्हणेल की पीएचडीच्या प्रबंधामध्येच टेबल बघा तुम्ही तुमच्याही टेक्स्टबुक मध्ये जर टेबल आला ग्राफ आला तो भाग कुठं असतो तो भाग या डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक मध्ये असतो डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे वर्णन करणे कशाचं वर्णन करणे तुमच्या विषयामध्ये प्रश्नांचं वर्णन करणे ते प्रश्न कुठले आहेत साहित्याचा अभ्यास करता की दारिद्र्याचा अभ्यास करता बेकारीचा अभ्यास करता तर त्याचं वर्णन करण्यासाठी तुम्हाला जर डेटा हा न्यूमेरिक फॉर्म मध्ये मिळत असेल न्यूमेरिक म्हणजे आकडे मिळत आहेत गव्हर्नमेंटचे रिपोर्ट आहेत लोकांनी सांगितलेल्या मुलाखती आहेत मते आहेत ही सगळी जे डेटा आहे या डेटाला क्लासिफाईड करायचं असतं म्हणजे त्याचं वर्गीकरण करायचं आहे त्याचं टॅबुलेशन म्हणजे सारण्या बनवायच्या आहेत टेबल बनवायचे आहेत आपण पाहायला मिळते 2001 ला एवढं तापमान होतं 2002 ला एवढं होतं की 2002 ला एवढे जीडीपी होतं हे सगळ्या जे हे आकडे आहेत हे आकडे मांडणे हे कशात येतं हे डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक मध्ये येतं आणि या डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक मध्ये आपल्याला चार्ट कोणकोणते पाहायला मिळतात जे आपण पाहतो ग्राफ पाय चार्ट असतो वर्तुळ आलेख ज्याला म्हणतात त्यानंतर बार चार्ट असतात हा जो भाग असतो हा डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक मध्ये ग्राफिकल प्रेझेंटेशन मध्ये येत असतो त्यानंतर इन्फ्लेशन स्टॅटिस्टिक गृहित कृत्ये आपण गृहित कृत्ये मांडली गृहित कृत्यामध्ये म्हटलं की अकोट मधील श्री शिवाजी महाविद्यालयातील विद्यार्थी शिस्तप्रिय आहेत हे माझं गृहित होतं आणि मला इतर इथल्या शिक्षकांकडून प्राध्यापकांकडून तशी माहिती मिळाली की सगळ्याच वर्गामध्ये शिस्तता आहे डिसिप्लिन आहे विद्यार्थी शांत आहेत आणि तशी मतं मी घेऊन ते पडताळण्याचा प्रयत्न जेव्हा करेल तो भाग येते इन्फ्लेशन स्टॅटिस्टिक मध्ये जे गृहित कृत्याची इथं पडताळणी जी केल्या जाते ती पडताळणी होती या इन्फ्लेशन स्टॅटिस्टिक मध्ये हे माझ्या पीएचडीच्या प्रबंधामध्ये देखील नव्हतं मी समाधानी नव्हतो कारण मी परंपरागत पद्धतीने करत आलो माझा प्रबंध हा महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ पाहत नव्हता मात्र जेव्हा मी पोस्ट डॉक्टरेट केलं तर मला वेगळं पुस्तक छापायचं काम नाही पडलं माझा प्रबंध हा एचआरडी मिनिस्ट्रीने स्वतःच पब्लिश केला स्वतःच त्यांनी तो घेतला आणि त्याला जपसप खूप जास्त अमाऊंट दिली हे माझं सगळं संशोधन हे मी माझ्या घरून एकही रुपया खर्च नाही केला सगळं संशोधन हे गव्हर्नमेंट मार्फत केलं आणि तो दर्जा देण्याचा प्रयत्न जेव्हा आपण करतो संशोधनामध्ये तर तुमचं आपुसुकच नाव हे होऊन जात संशोधनामध्ये प्रामाणिकता तुम्ही अवलंबा तुम्हाला खूप काही मिळून जात आणि हे सगळं अनालिसिस तुम्हाला त्याच्यामध्ये करता येतं माझ्या प्रबंधामध्ये हे मी केलं सगळ्या लोका ते शिकवतो सध्या देखील यामध्ये या डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक मध्ये हायपोथेसिस टेस्टिंग होतं आणि याच्यामध्ये मात्र आपल्याला वेगळ्या प्रकारच्या सांख्यिकीय तंत्राचा आधार घ्यावा लागतो ती सांख्यिकी तंत्र जर आपल्याला संशोधक म्हणून येत नसतील तर आपण एका विशिष्ट लोकांचे मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आपण म्हणतो की डॉक्टर आहे तो सर्जन आहे तो सर्जन आहे तोच ऑपरेशन करतो मात्र त्या डॉक्टरला देखील एक ऑपरेशन करताना अनेक डॉक्टरांची मदत घ्यावी लागते कारण तो डॉक्टर ऑपरेशन करत असतो एनएसडीसीचा वेगळा डॉक्टर असतो त्याला ऑब्झर्व करणारा देखील एक तिसरा डॉक्टर असतो हे जे वर्क असतं हे सगळ्यांकडून चांगल्या प्रकारे ते ऑपरेशन होत असते संशोधन देखील नुसतं मार्गदर्शक आणि विद्यार्थी याच्यामध्येच नाही व्हायला पाहिजे ते अजून परिपक्व अजून चांगलं होण्यासाठी त्या त्या क्षेत्रातील तज्ञ व्यक्तीच्या जरूर तुम्ही मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आणि ते हे घेण्याचं काम या इन्फ्लेशन स्टॅटिस्टिक मध्ये आपल्याला कामी पडू शकतं जर एक्सपर्टीज आहेत संशोधनामध्ये मी देखील एक्सपर्टीचीच मदत घेतली आणि त्यांचा उपयोग त्यांनी केला आणि ज्या व्यक्तीकडून मी शिकलो त्यांना मी जवळपास 17 महिन्यापासून मला
मी वेटिंग वर होतो आणि 17 महिन्यानंतर माझा त्यांच्याकडे नंबर लागला. त्या किंग्स कॉलेजच्या डॉक्टर प्रेरणा भासीन म्हणून मॅडम होत्या, त्यांनी मला ते शिकविलं. गव्हर्नमेंटच्या प्रशिक्षणामध्ये ते मला मिळालं आणि मी असं म्हटलं की मला जे शिकायला मिळालं ते एवढ्या प्रकारचं चांगलं कौशल्य आहे की मी ज्या एरियामध्ये राहतो तिथं वर्क करतो त्याला खूप मोठ्या प्रकारचं पोटेन्शियल आहे, संभाव्यता आहे. आणि मला 4-5 वर्षामध्येच खूप जास्त प्रकारचे अनॅलिसिसचे वर्क दिल्ली असो, चेन्नई असो, टिळक विद्यापीठ पुणे असो, सगळ्या विद्यापीठांचं वर्क मला जे अनॅलिसिसचं मिळत गेलं, या कौशल्यामुळेच मिळत गेलं. मला इन्फ्लेशन स्टॅटिस्टिक समजलं, डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक समजलं, रिसर्च मधलं स्टॅटिस्टिक समजलं आणि त्याचं कौशल्य समजलं. मी जे मेन मोड मीडियन शिकत होतो त्याचा उपयोग संशोधनामध्ये कसा होतो तो भाग मला समजला. आणि या इन्फ्लेशन स्टॅटिस्टिक मध्ये जो काही सांख्यिकीय भाग निघतो, आपण दवाखान्यात गेल्यानंतर डायरेक्ट डॉक्टर मेजर जर आपल्याला काही कारण असेल तर तो डायरेक्ट त्याचा आपला इलाज नाही करत, तो आपल्याला ब्लड टेस्ट करावा लावतो. का बरं टेस्ट करावा लावतो? कारण आपले काही प्लेटलेट्स कमी आहेत काय, ब्लड मध्ये काही प्रॉब्लेम आहे काय, सर्क्युलेशन मध्ये काही प्रॉब्लेम आहे. हे निदान डायगोनिस तेव्हाच होते की जेव्हा रिझल्ट मिळेल. हे रिसर्च मध्ये स्टॅटिस्टिक ते काम करत, मला आकडे प्रदान करते आणि ते सांगते की तुमचं म्हटलेलं मत योग्य आहे की बरोबर आहे किंवा नाही आहे. आणि त्यामुळं तेव्हा निदान करता येते आपल्या संशोधकाला की आता आपण जे म्हणत आहोत ते सांख्यिकी देखील ते म्हणत आहे, टेस्ट देखील तेच म्हणत आहे. असं कार्य जे आहे हे कार्य संशोधनामध्ये सांख्यिकी करत असते. त्यानंतर या डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक नंतर इन्फ्लेशन स्टॅटिस्टिक. नुसतं संशोधकाचं काम हे नाही आहे की प्रबंध लिहिणे, विद्यापीठाला सादर करणे आणि मोकळ होणे आणि डिग्री अक्वायर करणे, इतकंच काम संशोधकाचं नसतं. संशोधक म्हटलं जाते त्याला, संशोधक म्हटलं जाते. खूप मोठं नाव आहे मित्रांनो, एक मोठी डिग्री मी म्हणेल मी शिक्षण क्षेत्रातली की संशोधक याला म्हटलं जातं. संशोधक हा प्रिडिक्टिव्ह असतो, असायला पाहिजे, तो भाकीत करणारा असायला पाहिजे. कविता लिहिल्या, पुस्तक लिहिला, परंतु त्या कवीला काय सांगायचं आहे, त्या लेखकाला काय सांगायचं आहे, प्रिडिक्शन करतो तो येणाऱ्या काळात कार्यकाळाचं भाकीत करतो. संशोधक हा बेकारीवर अभ्यास केला, अकोटमधल्या बेकारीवर अभ्यास केला, अकोल्यातल्या केला, मग ते येणाऱ्या कार्यकाळामध्ये तो प्रिडिक्शन करतो, भाकीत करतो. आपल्याला माहिती पडते की आपल्याला पेपरमध्ये किंवा मोबाईलमध्ये लगेच मेसेज येते की येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये उष्ण तापमान राहणार आहे. हे जे आहे हे काय भाकीत आहे, प्रिडिक्शन आहे. प्रिडिक्शन कशाच्या आधारावर आहे? प्रिडिक्शन हे अभ्यासाच्या आधारावर आहे. अभ्यास जो आहे त्यांनी कशा प्रकारचं सर्वेक्षण केलं, कशा प्रकारची माहिती मिळाली, का बरं कवितेच्या मध्ये तो लेखक हा काय सांगू इच्छितो, अशा अशा प्रकारच्या व्यवस्थेवर खूप जास्त प्रकारे प्रभाव झाला. प्रिडिक्शन करतो म्हणजे तो भविष्य काळामध्ये देखील प्रश्न शेष ठेवतो, तशा प्रकारचं अनुमान करतो. सांख्यिकीमध्ये, रिसर्चच्या सांख्यिकीमध्ये तुमच्या संशोधनाच्या प्रबंधामध्ये तुम्ही जेव्हा निष्कर्ष काढता तेव्हा तुम्हाला अनुमान करता यायला पाहिजे आणि फॉरकास्टिंग करता यायला पाहिजे की अशा प्रकारचं राहू शकते. मी तर या इन्फ्लेशन स्टॅटिस्टिक नंतर या अनुमानात्मक सांख्यिकीला खूप जास्त का बरं त्याला देखील भर देईल. कारण याच्यामध्ये इतर संशोधकांनी काय करायला पाहिजे याची देखील यादी आपल्या संशोधनामध्ये असायला पाहिजे की आम्ही तर एवढं काम केलं, आम्हाला चौकटीत राहून काम करता आलं. मी संशोधक म्हणून माझी हे व्याप्ती स्कोप होती, लिमिटेशन होत्या, मला मर्यादा होत्या. मात्र इतर संशोधकांनी काय करायला पाहिजे याचं देखील काही ना काही माहिती तुमच्या लिखाणामध्ये असायला पाहिजे. यानंतर डेटा कलेक्शन नेमकं काय असतं? डेटा कलेक्शन म्हणजे माहिती गोळा कशी करायची संशोधनामध्ये. यात काही वैज्ञानिक पद्धतीमध्ये काही सांगितलं आहे. एक आहे की जेव्हा लोकांचे आपण इंटरव्ह्यूज घेतो, मी प्रत्येक मुद्द्याकडे नाही जाणार, इंटरव्ह्यूज म्हणजे मुलाखती घेतो, मुलाखती घ्यायच्या आहेत मला, लोकांच्या इंटरव्ह्यूज घ्यायचे आहेत. खरंच अकोट आपल्या शिवाजी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची वागणूक कशी होती, तर मी प्राध्यापकांच्या मुलाखती घेईन, विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेईन आणि त्या मुलाखती जे असतं तर ते डेटा कलेक्शन असतं. त्या डेटा कलेक्शनला संशोधनामध्ये तथ्य संकलन म्हटलं जातं, साध्या भाषेमध्ये माहितीचं संकलन म्हटलं जातं. ही माहिती जी संकलन केली जाते ती प्रायमरी डेटा अंतर्गत लोकांच्या इंटरव्ह्यू घेतल्या जातात. सेकंडरी जो डेटा असतो इतर लोकांनी, संशोधकांनी पुस्तकं लिहिली आहेत, लायब्ररीमध्ये पुस्तकं आहेत, मासिके आहेत, ग्रंथ आहेत, हे सगळे जे आहेत ही काय आहेत, ही दुय्यम साधने आहेत, सेकंडरी सोर्सेस आहेत. जेवढं संशोधनामध्ये प्राथमिक तथ्य संकलनाला महत्व आहे तेवढंच दुय्यम संकलनाला देखील महत्व आहे. आता हल्ली जेवढे ह्युमॅनिटीज मधले विषय अभ्यासले जात आहेत
त्या अभ्यासामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की प्राथमिक डेटा जो आहे तो लोकांच्या मुलाखती घेतलेल्या दाखवल्या जातात एनालिसिस हे फेक एनालिसिस केला जातो आणि एनालिसिस करून प्रबंध मांडला जातात त्यामुळे यावर मर्यादा आणण्यासाठी आता कुठं संशोधनामध्ये बदल पाहायला मिळत आहेत जे इंग्रजीमध्ये संशोधन होत आहेत इंग्रजीमध्ये इंग्लिश भाषेमध्ये जे प्रबंध लिहिले जात आहेत त्याच्यात वाच आहे गव्हर्नमेंट वाच आहे आणि ते उरकून सारखे जे सॉफ्टवेअर आहेत ते कट कॉपी पेस्ट जे रिसर्च आहेत ते बाद होत आहेत त्यामुळे येणाऱ्या 4-5 वर्षांमध्ये आपल्याला मराठी उर्दू इंग्रजी सगळ्या प्रादेशिक भाषा जेवढ्या आहेत रिजनल ऑल लँग्वेजेस त्याच्यामध्ये उरकून सॉफ्टवेअर डेव्हलप होत आहे आणि त्यामुळे संशोधनाचा दर्जा चांगला कसा धारदार चांगला होईल हा आणण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केला जात आहे या सोर्स ऑफ डेटामध्ये वेगळ्या प्रकारचे सोर्सेस आहेत हे उदाहरण दिलं की सरकारी ऑफिसमध्ये गेल्यानंतर ऑब्झर्वेशन करणे हा देखील डेटा कलेक्शनचा भाग आहे लोकांच्या मुलाखती घेणे एखाद्या लोकांवर अभ्यास करता त्यांच्या मुलाखती घेणे लायब्ररी मधलं वर्क आहे पुस्तक आहेत ग्रंथ आहेत तो सेकंडरी सोर्सेस येतो त्यानंतर शेवटच्या स्टेपकडे आपण जाऊ आय थिंक मोर दॅन 1 आवर झालेला आहे तुमच्या खूप जास्त सांख्यिकी किंवा रिसर्च मध्ये शब्द कानावर बोलून तुम्हाला बोर नाही करू इच्छित मात्र काहीतरी जरी मिळालं त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा तुम्ही घरी जासाल किंवा कुठले पुस्तक वाचाल तुमच्या मनामध्ये जरी निर्माण झालं की मला संशोधन करायचं आहे आणि आपल्या मनामध्ये की नाही जे नासा मधले लोक खूप संशोधक आहेत वैज्ञानिक आहेत इस्रो मधले लोक आहेत आपण काय संशोधन करू इथं मराठीतला मराठी साहित्याचा अभ्यास व्हावा तुम्ही देखील अभ्यासक राहू शकता होऊ शकता तुम्ही देखील तुमच्या विषयामध्ये संशोधन करू शकता जर ही पद्धती तुम्ही समजून घेतली तर तुमच्या मध्ये देखील एक उत्कृष्ट संशोधक लपलेला असू शकतो असं काही संशोधक आईच्या पोटातून जन्माला येत नाही त्याच्या मनामधून जे निर्माण झालं रामानुजनला जे गणित माहीत झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला जे इकॉनॉमिक्स माहीत झालं ते जे इकॉनॉमिक्स होतं तर ते त्यांच्या अनुभवात निर्माण झालं त्यांना पडलेल्या प्रश्नाचं निर्माण झालं तुम्हाला प्रश्न पळायला पाहिजे त्या प्रश्नाचं रूपांतर समस्येमध्ये करणं म्हणजे समस्येचं सूत्र आहे त्यामुळं या अनालिसिस साठी या सगळ्या बदलासाठी म्हणजे प्रेझेंटेशन ज्याला म्हटलं जातं आपण आता हे मी सगळं घेऊन आलो पीपीटी घेऊन आलो ग्राफ दाखवून आलो हे सगळं काय प्रेझेंटेशन आहे या प्रेझेंटेशन साठी मी कशा तरी हेल्प घेतली टेक्निकल हेल्प घेतली कशाने घेतली तर मी पॉवर पॉईंट हेल्प घेतली त्याच्यामध्ये मी ग्राफ टाकले असंच रिसर्चमध्ये संशोधनामध्ये जे वेगळ्या प्रकारच्या सांख्यिकीचे नवीन तंत्र आलेले आहेत त्या तंत्रापैकी एक छोटं मी तंत्र त्याची थोडीशी तोंड ओळख करून देईल आणि शेवटच्या याच्या मुद्द्याकडे जाईल आणि आजचं जे वर्कशॉप आहे त्याचा मी माझ्या लेवलचा शेवट मी करण्याचा प्रयत्न करेन मग या एसपीएसएस जे आहे एसपीएसएसचा यूज का बरं होत आहे या एसपीएसएसचा यूज आधी का नव्हता होत 1969 याचं डेव्हलपमेंट झालं 1969 आणि भारतामध्ये हे 2015-16 नंतर कुठेतरी ते चांगल्या प्रकारे स्वीकारलं गेलेलं पाहायला मिळालं हे जे नेमकं आहे आयबीएमचं नाव तुम्ही ऐकलेलं असेल इंटरनॅशनल बिझनेस मशीन मायक्रोसॉफ्ट नाव तुम्ही ऐकलेलं असेल तसे ऐकले तर गुगलवर सर्च करा काय आहे हे जे आयबीएम आहे ते आयबीएमने हे अडॉप्ट केलं किंवा स्वीकारलं याचे जे लोक होते संशोधक जे होते ते दुसरे होते आणि त्या एसपीएसएसचं लॉन्ग फॉर्म काय की स्टॅटिस्टिकल प्रोग्रॅमिंग फॉर सोशल सायन्सेस की आपण एखाद्या लॅब मध्ये जातो रक्ताच्या रक्त तपासतात तिथं काम करणारे जे लोक असतात ते बरेच लोक डीएमएलटी सीएमएलटी न झालेले देखील लोक असतात मात्र ते सगळं काम करतात मेन त्यांचा डॉक्टर जो असतो तो डॉक्टर फक्त मुख्य कामच करतो बाकी सगळे ते मुलं तिचे मुली काम करत असतात असं का असतं असं याच्यासाठी असतं कारण ते टेक्निक त्याला माहीत झालं की ते ब्लड कुठं टाकायचं त्या मशीनमध्ये कसं करायचं काय फिरवायचं या संशोधनामध्ये देखील एसपीएसएसच्या संदर्भामध्ये खूप मोठं स्टॅटिस्टिक माहीत आहे म्हणून एसपीएसएस अवलंब केला जाते असं नाही एखाद्या कम्प्युटरच्या दुकानात कम्प्युटर दुरुस्त करणारा व्यक्ती विद्यार्थी हा बी इन इंजिनिअरिंगच असतो असं नाही आहे तर तो 10वी झालेला विद्यार्थी देखील असू शकतो कारण त्याला ते तंत्र माहीत झालेलं आहे की याला काय खोलायचं आहे ते चिप कुठं लावायचं आहे प्रोसेसर कुठं लावायचं आहे सॉफ्टवेअर इन्स्टॉल कसं करायचं त्याची प्रॅक्टिस झालेली आहे त्यामुळे हे जेवढे सॉफ्टवेअर आहेत ते सॉफ्टवेअर रिसर्च मध्ये जेवढे प्रॅक्टिस तुम्ही करणार तेवढं तुम्हाला ते फ्रेंडली होतात आणि तुम्ही सहज अनालिसिस करू शकता
जे सध्या चांगल्या प्रकारचे सगळे एवढी एसपीएससी सारखे सॉफ्टवेअर असे चार 16 पैकी चार सॉफ्टवेअर मी चांगल्या प्रकारे शिकून घेतले या दोन तीन वर्षांमध्ये आणि त्याचा मी यूज या संशोधनामध्ये करू पाहतो. त्यामुळे नुसतं गुगलवर माझं नाव टाका, माझं संशोधन जी असेल रिजनल भाषेमध्ये जरी असेल तुम्ही ज्या ज्याही विषयावर संशोधन केलेलं आहे ते ए आय टेक्नॉलॉजीचं डायरेक्ट डिडक्ट होऊन जातं की घोडेस्वार या नावांतर्गत काय काय सर्च झालेलं आहे किंवा काय याने लिहिलेलं आहे आणि त्याचा यूज कोणी कोणी केलेला आहे हे सगळं असतं हे या सगळ्या प्रकारच्या तंत्रानं पाहायला मिळतं. हे जे आहे एसपीएसएस याचा यूज जो आहे याचा यूज प्रामुख्यानं संशोधनामध्ये जे केला जातो की ज्याच्यामध्ये मी उदाहरण दिलं की तुमच्या म्हणजे तुमच्या कॉलेजमध्ये तुमची शिस्त चांगली आहे हा माझा अभ्यास होता, तुमची वागणूक चांगली आहे, तुमची वर्तणूक चांगली आहे, डिसिप्लिन आहे आणि याच्यावर माझं संशोधन जे होतं त्याच्यामध्ये मी सगळ्या माझ्या सगळ्या प्राध्यापकांचं मी मत घेतलं आणि त्यांच्या इंटरव्ह्यू घेतल्या. त्या इंटरव्ह्यूज मधून मी सगळं बायफर्गेशन केलं, एखाद्या मुलाखत घेतली. त्या मुलाखत जेव्हा मी एंट्री करेल ते एसपीएससीमध्ये एंट्री केल्या जातो कोणत्या व्यक्तीनं काय म्हटलं, विद्यार्थ्यांची पोशाख चांगले आहे, बोलण्यामध्ये त्यांच्यामध्ये हे आहे काय म्हणजे काय म्हणतात पोलाईटपणा आहे काय, नम्रता दिसून आला काय, याच्याबद्दल विद्यार्थ्यांच्याबद्दल प्राध्यापकांनी म्हटलेले मत ते जेव्हा कोट करेल मुलाखतीद्वारे आणि ते जेव्हा मी मांडेल तर हे सगळं काम एसपीएसएस करतो. एंट्री डेटा इन एसपीएसएस त्याच्यामध्ये हा डेटा एंट्री होतो आणि एंट्री केल्यानंतर वेगळ्या प्रकारच्या सांख्यिकीय टूल्स त्याच्यामध्ये ऑलरेडी फिट झालेले आहेत ते चालवता यायला पाहिजे आणि त्याच्या संदर्भात कुठली टेस्ट मी करायला पाहिजे तर कोडिंग करता येतं. हल्ली आता यूपीएससी सारखे जे अभ्यास आहेत सगळे कोडिंगनं केल्या जात आहे. मित्रांनो, व्हॉट इज मीन बाय कोडिंग, ज्याच्या अंतर्गत सगळ्या प्रकारचे जेवढी आय एस आय पी एस लोक झालेले आहेत त्या आय एस आय पी एस लोकांनी कुठल्या प्रकारचे बुक्स वापरले, कुठलं कंटेंट वापरलं हे सगळं आपल्याला कोडिंग करता येतं आणि त्या कोडिंगच्या आधारावरच रिझल्ट येते. नेटसेटसाठी आवश्यक असणारी जी पुस्तकं आहेत कुठला भाग जास्त विचारला जातो फ्रिक्वेंटली हे सगळं आता अवेलेबल आहे. त्यामुळे या एसपीएसएस मध्ये कोडिंग करता येतं आणि कोडिंग करून त्याला सेव्ह डेटा करून त्याला अनालिसिससाठी तो जो सॉफ्टवेअर आहे ते रन करता येतं आणि वेगळ्या प्रकारचे टूल्स त्याच्यामध्ये आहे जे आपण मॅन्युअली वर्गामध्ये सेंट्रल टेंडन्सी शिकतो ज्याला मेन मोड मीडियन म्हटलं जातं हे मेन मोड मीडियन या सॉफ्टवेअरमध्ये ऑलरेडी आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्याही पेक्षा खूप जास्त खूप मोठ्या मोठ्या प्रकारचे सांख्यिकी तंत्र आहेत आणि त्याचा यूज करून म्हणजे साध्या शब्दात मी काय सांगू इच्छितो की जे मी त्या रक्तपेढीचं जे उदाहरण दिलं किंवा ज्या लॅबचं उदाहरण दिलं त्या लॅबमध्ये जी सिस्टीम आहे त्या सिस्टीममध्ये तो रक्ताची तपासणी केल्यानंतर त्याचे जे रेट दाखवतो त्याचं जे फ्रिक्वेन्सी दाखवते इतक्या दरम्यान असेल तर एवढ्या प्रकारचं एवढं असेल तो त्या पेशंटला कमी जास्त आहे काय कमी जास्त आहे मग त्याच्यावर डॉक्टर उपाय करतो. तसं संशोधनामध्ये हे सॉफ्टवेअर काय सांगते की विद्यार्थी कशाच्या बाबतीत मागे होते, का होते, त्यांनी काय करायला पाहिजे आणि तशा प्रकारचं अनालिसिस न्यूमेरिक फॉर्म मध्ये ते देतं आणि सूत्रबद्ध पद्धतीने मांडणे याच्यामध्ये पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे व्ह्यूज असतात, यामध्ये डेटा व्ह्यू त्याच्यामध्ये कशा प्रकारे मांडणी केल्या जातो, एक्सेल शीट सारखी शीट येतं, डेटा त्याच्यामध्ये एंट्री केला जातो आणि डेटा एंट्री केल्यानंतर त्याच्यावर अनालिसिस करून फायनल आउटपुट ज्यामध्ये आपण म्हणतो की पुस्तकामध्ये जे ग्राफ पाहायला मिळतात, टेबल पाहायला मिळतात, हे काही ग्राफ मॅन्युअली तयार करायचं काम पडत नाही रिसर्चमध्ये. जे हल्ली सगळे पारंपरिक आम्ही देखील पीएचडी पर्यंत सगळे मॅन्युअली तयार करायचो, वर्डमध्ये सगळे ऑलरेडी ग्राफिकल प्रेझेंटेशन यामध्ये तयार होतं आणि ज्यामध्ये सगळे टेबल्स देखील तयार होतात आणि सांख्यिकीमध्ये देखील सगळ्या प्रकारच्या टेस्ट याच्यामध्ये आपल्याला लागू होताना पाहायला मिळतात. हे सगळं जे आहे त्याच्यात शेवटच्या भागाकडे जाईल की ज्यामध्ये काही सॉफ्टवेअरचं तुम्ही जरूर नाव देखील ऐकून घ्या. येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमच्यापैकी कोणी जर संशोधनाच्या क्षेत्रात आले तर कदाचित ही नावं खूप मोठी झालेली पाहायला मिळतील. त्यामध्ये एसपीएसएसच्या नंतर आपल्याला नजीकच्या काळामध्ये हे पायथन, आर, जावा आणि आर प्रोग्रॅमिंग हे सगळ्या प्रकारचे रिसर्चचे जे टूल्स आहेत ते रिसर्चचे टूल्स येतील आणि ज्याच्यावर मी सगळ्यात पहिले जे उल्लेख केला डेटा सायन्स हे डेटा सायन्स या सगळ्या सॉफ्टवेअरवर आहे की ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते की फिल्म इंडस्ट्रीमध्ये साऊथचे चित्रपट आहेत, साऊथ चित्रपट बॉलिवूडपेक्षा खूप जास्त पुढे जात आहेत. त्याचं उत्तर कोण देईल, त्याचं उत्तर डेटा सायन्स देईल, संशोधक देईल. का बरं आहेत त्याचं अनालिसिस करतील ते की त्या अनालिसिसमध्ये कुठल्या विषयाला ते
स्पर्श करत आहेत साऊथ वाले चित्रपट नुसतं त्यांची ओळख आधी मानभार एवढीच होती येणाऱ्या तीन चार वर्षांमध्ये त्यांची ओळख अशा रेअर किंवा दुर्मिळ विषयावर चित्रपट ते काढत आहेत की जे लोक पाहू इच्छितात आणि बॉलिवूड मध्ये पिक्चर लोक का बरं आता सध्या कमी पाहत आहेत साऊथचे चित्रपट का जास्त पाहत हे सांगण्याचं काम डेटा सायन्स जे आहे ते डेटा सायन्स करतं म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटावर प्रोसेसिंग करतं आणि तशा प्रकारचं सांगतं की नाही तुम्ही काय करायला पाहिजे बॉलिवूड कोणी विषयावर लक्ष द्यायला पाहिजे हजार कोटीच्या वर चित्रपट जर पैसे कमावत आहे तर नक्कीच त्या चित्रपटामध्ये काहीतरी आहे तशा प्रकारचे विषय ते हाताळत आहेत आणि तशा प्रकारचं अनालिसिस करण्याचं काम संशोधक हे जे करतात या सॉफ्टवेअरच्या मदतीने केल्या जातात आपण म्हणतो की येणाऱ्या कार्यकाळामध्ये डिझेल आणि पेट्रोलच्या जे गाड्या आहेत ते बंद होण्याच्या मार्गावर असतील 10 वर्षानंतर का बरं असतील कारण फॉरकास्टिंग केलं मी जे स्टॅटिस्टिक सांगत यामध्ये प्रिडिक्शन केलं संशोधकांनी काय प्रिडिक्शन केलं की डिझेलमुळं मोठ्या प्रमाणात एन्व्हायरमेंटला हानी होत आहे मोठ्या प्रमाणात प्रदूषण निर्माण होत आहे मग त्याला दुसरे पर्यायी काय आहेत त्याला इलेक्ट्रिकल व्हेकल पर्यायी आहेत आणि हे सांगण्याचं काम कोण करते हे सांगण्याचं काम काही सरकार नाही करत हे सांगण्याचं काम काही पॉलिसी मेकर नाही करत हे सांगण्याचं काम हे सगळे संशोधक करत असतात हे संशोधक जे असतात हे संशोधक समाजामधल्या समस्येवर उपाय शोधण्याचं काम करतात ठीक आहे आणि हे सगळे हेल्प जे घेतात या सगळ्या नवनवीन प्रकारच्या टेक्निक्स आणि टूल्सचा यूज आपल्याला पाहायला मिळतात आणि शेवटचे 5 मिनिटांमध्ये सरांनी आपल्या याच्यामध्ये म्हटलं की कुठल्या प्रकारचे प्रपोजल होते कुठले त्यांनी विद्यापीठाने आणलेले आहेत ते का आणले कारण युनिफॉर्मिटी असायला पाहिजे पुस्तक आणि प्रबंध याच्यामध्ये फरक आहे त्याच्यामध्ये निश्चितच फरक आहे आणि त्या प्रबंधाचं रूपांतर एका चांगल्या चौकटीत होण्यासाठी कदाचित युजीसीने आखून दिलेल्या संशोधन ज्या योगदान करते त्याचे आखून दिले सगळे पॉईंट आणण्याचा प्रयत्न करते फक्त विद्यापीठाची मोठी चूक जी झाली की ज्याच्यामध्ये ऑलरेडी सिनॉप्सिस सबमिट झालेले होते विद्यापीठात आणि ही जी पद्धती आहे ही पद्धती त्यांनी उशिरा आणली ऍट द टाइम ऑफ इंटरव्ह्यू किंवा हायवाला आणली आणि त्याच्यामुळे फरक वा ते सगळे मत पाहायला मिळाली कदाचित हे जे मुद्दे आहेत ते मुद्दे रिसर्च मधले सगळ्या त्या मुद्द्यांमध्ये ते असायला पाहिजे तुमचं प्रपोजल ज्याला आपण सिनॉप्सिस म्हणतो सिनॉप्सिस जो आहे त्या सिनॉप्सिस मध्ये हे जे मुद्दे आहेत ते असतात आणि सगळे मुद्दे काय सांगतात याच्यासाठी स्पेशल माझा एक लेक्चर युट्यूबवर आहे मी जेवढ्याही प्रश्नाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला या सगळ्यांचे बारकावे 1.5-2 तासाच्या याच्यामध्ये एक एक मुद्द्यांवर मी सविस्तर विश्लेषण केलेलं आहे आवड असेल तर जरूर बघा नाही चॅनलचं नाव तर गुगलवर नाव माझं टाका त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं रिसर्चच्या संदर्भात मोर दॅन 50-50 जास्त युट्यूबवर लेक्चर या रिसर्चवर आहेत त्याच्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये कोणाला आवड असेल कोणताही मना शब्द आहे जो रंजक पद्धतीने जर तुम्हाला शिकायचा असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये सहज तुम्हाला पाहायला मिळेल की ज्यामध्ये येणाऱ्या कार्यकाळामध्ये बदलत्या काळानुसार बदल हा मी ऍक्सेप्ट केला जरूर आपण देखील ऍक्सेप्ट करणार आणि तशा प्रकारचे एक चांगले विद्यार्थी म्हणून तुम्ही एक चांगले संशोधक म्हणून घडणार एवढी अपेक्षा मला या ठिकाणी करा वाटतं आणि काही क्वेश्चन असतील तर आवडतो मी क्वेश्चन घेईन 5-10 मिनिटांमध्ये आणि प्रश्न विचारणाऱ्याला खूप चांगल्या प्रकारचं इनाम जे आहे ते शाबासकीचं इनाम मिळेल प्रश्न निर्माण व्हायला पाहिजेत त्याच्यामध्ये आपण पाहिलं की आपल्या मनामध्ये जर प्रश्न निर्माण होत नसतील तर एक तर आपण सगळ्यात जास्त हुशार आहोत किंवा आपल्याला त्याच्यामधलं काहीच एक समजत नाही या दोनपैकी एक आहे त्यामुळे प्रश्न आवडून झाल्या पाहिजे आणि प्रश्न निर्माण होणं आपल्या शिक्षकाला प्रश्न विचार हे नेमकं असायला पाहिजे शिक्षकांना प्रश्न विचारणारा विद्यार्थी खूप जास्त प्रकारे आवडतो तुमच्या सरांना जे तुम्ही वर्गात शिकवताना प्रश्न विचारल्यानंतर सरांना जिवार नाही तुला चांगलं वाटतं की यानं प्रश्न विचारला त्याच्यामुळे आवडतो काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन ठीक आहे मला असं वाटते सगळं समजलेलं आहे काही क्वेश्चन असेल तर आवडून विचारू शकता ठीक आहे आपण श्री शिवाजी महाविद्यालय अकोट
महाविद्यालयाचे प्राचार्य आणि माझे मार्गदर्शक डॉक्टर सुनील पांडे सर प्राचार्य श्री शिवाजी महाविद्यालय अकोला अकोट आणि उपप्राचार्य डॉक्टर एस पी वाघ सर आणि माझे मार्गदर्शक वरिष्ठ म्हणून मी कारण मला सरांनी जे मार्गदर्शन केलं मला जेव्हा जेव्हा काही कळलं तेव्हा मी सरांकडे गेलो आणि मला त्यांनी प्रेरणा दिली आणि ते माझे डॉक्टर ताहिळे सर आणि उपस्थित सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांचा वापर मला ऐकून घेतो त्याबद्दल मी आभार मानतो आणि इथे थांबतो धन्यवाद सरांनी आपल्याला संसाधन तसेच संसाधन तसेच शोध यावर आपण तसेच एखाद्या विषयामध्ये संशोधन करावे संशोधनाची पद्धती कशी असावी याचं महत्व पटवून दिले. त्यानंतर कार्यक्रमाचा प्रमुख टप्पा म्हणजे अध्यक्ष भाषण. तर अध्यक्ष भाषणाकरता मी आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय एस पी वाघ सर यांना सर्वप्रथम मी छत्रपती शिवराय यांच्या पावनस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यशाळेचे विश्वासमेथॉलॉजी कार्यशाळेचे मार्गदर्शन करणारे प्रमुख वक्ते माननीय श्री डॉक्टर उमेश घोळेश्वर सर तसेच मंचावर उपस्थित कला शाखा प्रमुख डॉक्टर विलास तायडे सर तसेच त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर नन्नावरे सर उपस्थित महाविद्यालयातील सांस्कृतिक विभाग प्रमुख एम आर इंगळे सर तसेच आय पी एस कॉर्डिनेटर डॉक्टर उमर भाटकर उपस्थित सर्व महाविद्यालयातील प्राध्यापक प्राध्यापक उपाध्यापिका संशोधक विद्यार्थी तसेच पीसीचे पोस्ट ग्रॅज्युएटचे सर्व विद्यार्थी आणि इतर सर्व विद्यार्थी. तर मी जास्त वेळ घेणार नाही. मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना भूका लागलेल्या आहेत. साडेसात पर्यंत आलेले आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही. लक्षात घ्या की प्रामाणिकपणे जर संशोधन केलं म्हणजे आणि सुरुवातीला मी एवढं म्हणतो की माननीय घोळेश्वर सर हे आपल्या महाविद्यालयाचे विद्यार्थी थोडा मोठा विद्यार्थी आपल्या महाविद्यालयात घडलेला आहे. त्यावेळेस माझी त्यांच्याशी ज्यावेळेस ते होते 2004 मध्ये वगैरे त्यावेळेस एवढी काही त्यांची माझी ओळख नव्हती. कारण ते विद्यार्थी आहे आणि त्यामुळे आम्ही विद्यालयाचे असल्यामुळे आमचं फारसं त्याकडे लक्ष नव्हतं. पण आज मला माहित झालं की एवढे मोठे विद्यार्थी एवढं मोठ्या पोस्ट जॉब केलेला आहे नेट चेक केलेला आहे सगळंच केलेलं आहे मेजर रिसर्च प्रोजेक्ट केलेले आहे दोन दोन म्हणजे इतका संशोधनाचा अनुभवी माणूस आज तुम्हाला मार्गदर्शन करायला इथे आलेला आहे. हॉल खच्च भरलेला पाहिजे होता. हा जो हॉल आहे किती खच्च भरलेला आहे त्यामुळे ते आपल्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत म्हणून सगळ्या चोऱ्यांनी जाळ्या वाजवा पाहिजे. तर म्हणजे कसे कशा चांगल्या प्रकारचे रत्न या महाविद्यालयातून दिलेले आहेत त्यातलं जे रत्न आज आपण तुम्हालाच मार्गदर्शन त्यांनी केले संशोधनावर मार्गदर्शन केलं. संशोधनाने काय फायदे आहेत अरे बेसिक वेल्थ मध्ये तुमच्या देशाच्या संपत्ती जर वाढ व्हायची असेल तर प्रामाणिक संशोधनाची जास्त गरज आहे त्याची फार आवश्यकता. सोशल प्रॉब्लेम आपण त्यांना म्हणजे बऱ्याच प्रकारे सॉल्व्ह करू शकतो. सरांनी पहिलं सांगितलं प्रश्न आणि उत्तर याचं सगळं संशोधन आलेलं आहे. प्रश्न निर्माण होणे आणि त्याचं उत्तर शोधणे म्हणजेच तुम्हाला पी एच डी मिळतो. त्याच माध्यमातून तुमचं संशोधन चांगलं आहे तर तुम्ही पेटंट घेऊ शकता. तुम्हाला खूप प्रकारच्या म्हणजे देशाला सुद्धा समाजाला सुद्धा सगळ्याच गोष्टी. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो एखाद्या भागात एखादा साथीचा रोग पसरतो
कारण काय ते शोधायचं असेल तर आपल्याला त्याच्यावर संशोधन करावं लागेल वेगवेगळे सॅम्पल गोळा करावं लागतील त्याचं अॅनालिसिस करावं लागतील ते डाटा जमा करावा लागेल त्याचं अॅनालिसिस करावं लागेल त्या सगळ्या गोष्टी संशोधनाचा भाग आहे जास्त वेळ बोलणार नाही आणि मी माझे दोन शब्द भाषण धन्यवाद सर यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन तर आभार प्रदर्शनाकरिता मी प्राध्यापक गोजे सरांना कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन आज सर्वप्रथम मी आपल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले प्राध्यापक डॉक्टर सुनील पाटील सर यांचे मी आभार मानतो त्याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर भाग सर यांनी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेली त्याबद्दल मी आभार मानतो त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला त्याचबरोबर टेक्निकल वर्क म्हणून प्राध्यापक आखी सर प्राध्यापक सर प्राध्यापक कोठे सर प्राध्यापक धोतरी सर कार्यक्रमाला हातभार लावला त्याबद्दल त्यांचा सुद्धा आभार मानतो त्याचबरोबर सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थी यांनी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो त्याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक डॉक्टर नन्नावळी सर त्याचबरोबर प्राध्यापक दीपक नायडे सर यांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमा शोभा वाढवली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो त्याचबरोबर कार्यक्रमाला संबंधित लावला आणि हॅलो
हेलो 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 सर सर्टिफिकेट ईमेल होती है ना का हेलो